And now the screen is visible to everybody. So as I said, today's agenda is to understand the basic provisions of 44AB. We will see the interplay of section 44AB with section 44AD की दोघांमध्ये काय इंटर रिलेशनशिप आहे. कारण का 44AD आणि 44AB एकत्र वाचावं लागतात. ऑफकोर्स 44AD हे सुद्धा आपल्याला बरोबर वाचावं लागतो. कुणाला टॅक्स ऑडिट ऍप्लिकेबल आहे, कुणाला नाही. आणि काही काही जे मेन क्लॉसेस आहेत जिथे आपल्याला काही अडचण असते त्या क्लॉसेसवर आपण थोडंफार डिस्कशन करूया. तो लेट अस गो बॅक बेसिक्स. पुन्हा एकदा शाळेत जाऊया, पुन्हा एकदा बेसिक सेक्शन 44AB वाचूया अँड लेट अस अंडरस्टँड की सेक्शन 44AB बेसिक रिक्वायरमेंट काय आहे. What 44AB says, every person carrying on a business, काय करतोय, पर्सन कॅरिंग ऑन अ बिझनेस shall, if his total sales or turnover or gross receipts exceeds 1 crore rupees in any previous year. तर कुठल्याही वर्षात तुमचे बिझनेस रिसीट्स, सेल्स किंवा टर्नओव्हर 1 कोटीच्या वर गेले तर यू आर लायबल फॉर टॅक्स ऑडिट. पण दिस इज कमी झालं. But what happens? But what happens here is there is a proviso to clause A. हा proviso काय म्हणतो? Provided that in case of a person, aggregate of all amounts received during the year in cash does not exceed 5%. Total payments made during the year for expenditure does not exceed 5% of the said payment. 1 कोटीच्या जागी 10 कोटी वाचायचे. म्हणजे आज परिस्थिती अशी आहे की 1 कोटीच्या वर टर्नओव्हर असेल तर टॅक्स ऑडिट करणं गरजेचं आहे. परंतु समजा माझं टर्नओव्हर 6 कोटी आहे, पण ह्या 6 कोटीच्या टर्नओव्हर मध्ये मी 2 कंडिशन्स जर सॅटिस्फाय केल्या, या दोन्ही कंडिशन सॅटिस्फाय केल्या तर मला टॅक्स ऑडिट करायची गरज नाही. कारण का टॅक्स ऑडिटची मर्यादा 1 कोटीवरनं डायरेक्टली 10 कोटी होती. तर ह्या 2 कंडिशन्स कुठल्या आपल्याला सॅटिस्फाय करायच्या? पहिली कंडिशन, वर्षभरातले माझे जे काही रिसीट्स आहेत, टोटल रिसीट्स इन द इयर, कॅश कंपोनंट 5% पेक्षा जास्त नाही पाहिजे. टोटल पेमेंट्स आयडेंटिफाय करायचे. या वर्षभरात टोटल पेमेंट्स किती गेले, कॅशनी, बँकनी, सर्व पद्धतीने. टोटल पेमेंट्स शुड नॉट एक्सीड 5% ऑफ टोटल. म्हणजे समजा 100 रुपयाचे पेमेंट केलेत वर्षभरात, कॅश मध्ये 4 रुपये केले, 5 रुपये केले, चालेल. 100 रुपये ह्या वर्षात आले तर माझ्याकडे मॅक्सिमम 5 रुपये कॅश मध्ये आले, चालेल. जर ह्या दोन्हीही कंडिशन सॅटिस्फाय केल्या, 1 कोटीचा 1 कोटीची जी मर्यादा आहे ती डायरेक्टली 10 कोटीवर जाऊन थांबते. म्हणजे माझा टर्नओव्हर 6 कोटी आहे, 9 कोटी आहे, तरी सुद्धा मला टॅक्स ऑडिट करायची गरज नाही. आजच्या तारखेला बरेचसे व्यवसाय असे आहेत, 80% व्यवसाय असे झालेत की बऱ्यापैकी पेमेंट आणि रिसीट ऑनलाईन झालेले. जर तुम्ही मला 5 वर्षापूर्वी विचारलं असतं की अरे 5%ची मर्यादा आहे, तर मी हसलो असतो. हे असं कधी होणारच नाही, त्याला काही अर्थच नाही. परंतु आता काय झालंय, 80% लोकांकडे मेजॉरिटी ऑफ द ट्रान्झॅक्शन्स आर बाय ऑनलाईन और बँकिंग चॅनल्स. त्यामुळे बरेचसे असे क्लायंट किंवा व्यावसायिक आहेत की ज्यांच्याकडे आता टॅक्स ऑडिट करायची मर्यादा 1 कोटीवरनं थेट 10 कोटी झालेली आहे. तर हा पहिला प्रोवायझो कुठल्याला लागतो, बिझनेसला. हा प्रोवायझो प्रोफेशनला लागत नाही. दुसरा पॉइंट इथे काय लिहिलेला आहे, हा फर्स्ट प्रोवायझो टू क्लास ए. क्लास ए ला दुसरा प्रोवायझो, प्रोव्हाइडेड फर्दर that for the purpose of this class, payment or receipt made by a check drawn on a bank or by a bank draft which is not account paying shall be deemed to be in cash.
म्हणजे तुमचं पेमेंट किंवा रिसीव्ह बँके थ्रू असेल पण ते अकाउंट पे नसेल तर इट विल अज्युम टू बी इन कॅश. तर हा पण पॉइंट या 5% मर्यादेसाठी आपल्याला ऍप्लिकेबल आहे. तर हे अकाउंट पेचा जो कन्सेप्ट आहे हा प्रत्येक चार्टर्ड अकाउंटंटला पहिल्यापासून आज नाही, गेल्या 40 वर्षापासून काय प्रॉब्लेम आहे माहिती. आज माझा क्लायंट ज्यावेळी चेक देतो तो अकाउंट पे आहे का नाही मला कळतच नाही. समजा त्यांनी साधा चेक दिला, क्रॉस केला नाही, अकाउंट पे केला नाही आणि समोरच्याने बँकेत भरला आणि तो पास झाला. मला बँकेत काय दिसतं? नाव दिसतं पार्टीचं फक्त. अकाउंट पेला सुद्धा नावच दिसतं. दोन्ही केसेस मध्ये मला नावच दिसतं. त्यामुळे आजच्या तारखेला ऑलरेडी आपण 2-3 जागी टॅक्स ऑडिट रिपोर्ट मध्ये डिस्क्लेमर देतो की एका जागी विचारले की सेक्शन 48(3) 10,000 पेक्षा जास्त कुठलाही खर्च केला आहे तर तो अकाउंट पे चेक, अकाउंट पे ड्राफ्ट, ईसीएस ऑनलाईन पद्धतीने व्हायला पाहिजे. तिथे आपण डिस्क्लेमर देतो की बाबा जिथं जिथं पेमेंट चेकनी केलेलं आहे आम्ही व्हेरीफाय करू शकत नाही की अकाउंट पे चेकच होता का साधा क्रॉस चेक होता. आम्ही व्हेरीफाय करू शकत नाही कारण का आमच्याकडे ते चेकची काउंटर फाईल नाहीये. तो चेक जो बँकेत गेला तो परत मला व्हेरिफिकेशनला ऑप्शन नाहीये, माझ्याकडे कधीच येत नाही परत. सेम प्रॉब्लेम इथे पण येणार की ह्या प्रोव्हायझो तर टाकलाय त्यांनी की जिथं चेकनी पेमेंट केलेलं आहे आम्ही अज्युम करू की हे अकाउंट पे आहे, अकाउंट पे असायला पाहिजे. पण जर अकाउंट पे नसेल तर कॅश पकडू. पण हे सिद्ध कसं करतो? मी टॅक्स पेअरची गोष्ट नाही करत, मी इन्कम टॅक्सची गोष्ट करतो की इन्कम टॅक्स वाले कसे सिद्ध करणार. हाऊ विल इन्कम टॅक्स प्रूव्ह दॅट दिस पेमेंट इज not account pay? It is very, very, very difficult, if not impossible, because even the chartered accountant is having no option to verify this. Now, आवाज ब्रेक होतोय सर, फीडबॅक. काहीतरी प्रॉब्लेम. तुमच्या मोबाईलवर तर चालू आहे का? आवाज Follow. हॅलो. Just hold on, guys. Hello. No voice is clear. Yes, everyone. Please ping. Yes, it is. Okay, fine. So let's continue. Hello. Check. थोडासा आवाज वाढवतोय, व्हॉल्यूम वाढवतोय थोडा. So 5% of the transactions we said maximum can be done in cash. 5% कॅश व्यवहार करता येणार नाही जर 10 कोटीची मर्यादा पाहिजे असेल. आता इथे 5% ऑफ एक्सपेन्सेस नाही वर्डिंग काय 5% ऑफ टोटल पेमेंट्स. तर पेमेंट ज्यावेळेस म्हणतो ते कॅपिटल एक्सपेंडिचर पण असू शकतं, रेव्हेन्यू पण असू शकतं. म्हणजे असं नाही की फक्त P&L चे डेबिट साईडचे पेमेंट तुम्ही पकडायचे. टोटल वर्षभरात बँकेतून जे काही पेमेंट झाले, वर्षभरात जे काही बँकेतनं पेमेंट गेले किंवा कॅश मध्ये गेले, सगळ्याची बेरीज घ्या आणि मग त्याला काउंट करा की इज युअर टोटल कॅश अप टू 5%. सेम लॉजिक फॉर रिसिप्ट. टोटल रिसिप्ट बँक प्लस कॅश किती आहे? बँक प्लस कॅश टोटल रिसिप्ट कॅल्क्युलेट करा, त्याच्या 5%च्या पेक्षा जास्त कॅश कंपोनंट नको. त्यामुळे फक्त कॅश कंपोनंट, फक्त एक्सपेंडिचर किंवा इन्कम पकडू नका. द वर्डिंग इन द सेक्शन इज टोटल रिसिप्ट, टोटल पेमेंट्स. दुसरा एक पॉइंट, कॉमन प्रॉब्लेम
आय एम प्रोप्रायटर म्हणून मी ह्या वर्षी 5 लाख रुपये कॅश मध्ये माझ्या बिझनेस मध्ये आणले. माझ्याकडे पर्सनल बॅलन्स शीटला 5 लाख रुपये पडले होते. मी 5 लाख रुपये माझ्या बिझनेस अकाउंट मध्ये आणले. बेसिकली कॅपिटल इन्फ्युजन झालं. मी नवीन कॅपिटल इंट्रोड्यूस केलं माझ्या बिझनेस. आता प्रश्न येतो की मी ज्यावेळीच नवीन कॅपिटल इंट्रोड्यूस करतोय तर हे 5 लाख रुपये रिसिट्स मध्ये धरायचे का नाही धरायचे? प्रॉब्लेम लक्षात आला. आता इथे मी काय म्हणतो, मी प्रोप्रायटर आहे. रिसीट होण्यासाठी 2 माणसं पाहिजे, देणारा आणि घेणारा. इथं देणारा मीच, घेणारा सुद्धा मीच. सो गिव्हर अँड रिसिव्हर इज वन अँड द सेम. हाऊ कॅन देअर बी अ रिसीट? हे पैसे मला मिळालेच नाहीये, हे माझेच पैसे. देर इज नो रिसीट ऑफ फंड्स, देर इज नो रिसीट ऍट ऑल. अशा केसमध्ये हे जे कॅपिटल इन्फ्युजन असेल हे तुम्ही काउंट करायची गरज नाही. पण सेम प्रिन्सिपल विल नॉट अप्लाय टू पार्टनरशिप और एलएलपी. कारण पार्टनरशिप एलएलपी विल बी ट्रीटेड एज सेपरेट एंटिटी फॉर टॅक्स पर्पस. तिथे एलएलपी चा पार्टनर हे म्हणू शकत नाही की एलएलपी आणि मी एकच आहे. यू आर अ सेपरेट लिगल एंटिटी. दोघांचा पॅन नंबर वेगळा आहे. त्यामुळे फर्म किंवा एलएलपी ला पार्टनर कडनं जर पैसे मिळाले ऍज अ कॅपिटल कॉन्ट्रीब्युशन, डेफिनेटली दिस इज टू बी इन्क्लुडेड इन दॅट कॅश रिसीट कंपोनेंट. कॅश मध्ये आले असतील तर बरोबर आहे. त्याच्यानंतर जसं आपण बोललो की हा जो एक्सेप्शन आहे 44AB मध्ये प्रोव्हायझो जो दिलेला आहे, हा प्रोव्हायझो फक्त क्लॉज ए साठी आहे. क्लॉज ए काय? डू द ऑडिट इफ युअर बिझनेस टर्नओव्हर क्रॉसेस 1 crore. प्रोफेशन साठी हा प्रोव्हायझो नाही. तसंच फार महत्वाचं 44AD सबसेक्शन 4 म्हणजे मी प्रिझम्पटिव्ह टॅक्सेशन मधनं बाहेर पडलोय. मी आधी 8% किंवा 6% प्रॉफिट दाखवत होतो 44AD मध्ये, आणि आता मी त्याच्यातनं बाहेर पडलोय. कारण का मला म्हणायचं की माझा प्रॉफिट यावर्षी 2%च आहे. तर ठीक आहे, बुक्स ऑफ अकाउंट रिक्वायर्ड, ऑडिट रिक्वायर्ड, सर्व मान्य. पण आता असे आर्ग्यू काय करतोय की ठीक आहे, मी त्यातनं बाहेर पडलोय, पण आता माझा टर्नओव्हर जो आहे तो 10 कोटीच्या आत आहे आणि माझी कॅश रिसीट काहीच नाहीये, कॅश पेमेंट सुद्धा काहीच नाहीये, सगळं माझ्या बँके थ्रू आहे. तर मला टॅक्स ऑडिट करायचं नाहीये. टॅक्सपेअर व्हॉट इज ही सेइंग? आय होप यू अंडरस्टूड द सिच्युएशन. लास्ट इयर पर्यंत 44AD, करंट इयर मी एक्झिट केला, मला आता ऑडिट करायचंय. कारण माय टर्नओव्हर इज से 4 crore rupees. नॉट 4 crore, इट इज से 1.5 crore. 44AD मध्ये आहे तर 1.5 crore माझा टर्नओव्हर आहे. अँड आय से नाही, मला हायर लिमिट 10 कोटीची पाहिजे, बिकॉज 100% इज इन बँकिंग चॅनल. 1 रुपया सुद्धा कॅश ट्रान्झॅक्शन माझ्याकडे नाहीये. मी ह्या प्रोव्हायझोचा बेनिफिट घेऊ शकत नाही. कारण 44AB मध्ये जे ऑडिट प्रिस्क्राईब केलेले प्रिझम्पटिव्ह टॅक्सेशन वाल्यांसाठी जे मी म्हणजे सेक्शन 44AD मधून बाहेर येतात, तो सबक्लास ई आहे. 44ABE सबक्लास ई. आता आपण कुठला सबक्लास वाचतोय? ए. हे सबक्लास वाचतोय. आणि हा जो प्रोव्हायझो आहे हे 1 कोटीचं 10 कोटी होतं. ही मर्यादा कुठे दिलेली आहे? सबक्लास ए मध्ये, सबक्लास ई मध्ये नाही. त्यामुळे जरी सुद्धा मी ह्या 5%च्या मर्यादेच्या आत असेल, पण मला ऑडिट का बंधनकारक आहे? कारण का मी 44AD मधनं विड्रॉ केलेला आहे. तर मला 10 कोटीचा बेनिफिट घेता येणार नाही. मला मर्यादा 1 कोटीच राहणार आहे. मला टॅक्स ऑडिट कंपल्सरी आहेच. आता येतो सबक्लास बी. सबक्लास बी काय म्हणतो? एनी पर्सन कॅरिंग ऑन प्रोफेशन shall, if his gross receipts in profession exceed 50 lakh rupees. Gross receipts in profession exceed 50 lakh. म्हणजे तुमच्या प्रोफेशनल फीस 50 लाखापेक्षा जास्त झाल्या तर तुम्हाला टॅक्स ऑडिट कंपल्सरी. इथे कुठलंही कन्सेशन नाहीये.
डायरेक्टली ती लिमिट 50 लाख वर नेलेली आहे. सी, एनी पर्सन कॅरिंग ऑन बिझनेस will also be required to do the tax audit if income under the presumptive section 44AE ते ट्रक ओनर्स साठी, 44BB 44BBB हे नॉन रेसिडेंट साठी प्रिझम्पटिव्ह सेक्शन आहेत, ते आपल्या काही कामाचे नाहीयेत. त्या मर्यादेपेक्षा तुम्हाला जर कमी इन्कम दाखवायचं असेल तर त्या ट्रकच्या केसेसमध्ये काय, 10 ट्रक्स पर्यंत माझं इन्कम आहे, 10 ट्रक्स पर्यंत माझी ओनरशिप आहे, तर 7,500 रुपये महिना, किंवा हेवी ट्रक असेल तर 1,000 रुपये पर टन त्याचा रेट आहे. त्या अमाऊंट पेक्षा मला कमी इन्कम जर दाखवायचं असेल तर 44AE काय म्हणतो, गो टू सेक्शन 44AB, बुक्स मेंटेन करा, ऑडिट करून घ्या. मेंटेन बुक्स, गेट देम ऑडिटेड, बोथ विल हॅव टू बी डन. अँड वेर इज दॅट गिवन, 44AB सबक्लास सी. सबक्लास डी काय म्हणतो की जे प्रोफेशनल साठी प्रिझम्पटिव्ह सेक्शन आहे 44ADA. 44ADA काय म्हणतो की इफ यू आर कॅरिंग आउट अ प्रोफेशन and your gross receipts are up to 50 lakh, then 50% of your receipts will be deemed to be the income. 50% deemed income होणार, and you file the tax return, no questions asked. पण 44ADA मध्ये जर मी कमी इन्कम दाखवू इच्छितो, म्हणजे माझे प्रोफेशनल रिसीट्स आहेत 40 लाखाच्या, माझं म्हणणं आहे की माझा नेट प्रॉफिट 20 लाख नाही आहे, माझा नेट प्रॉफिट 10 लाखच आहे, मेंटेन बुक्स, गेट देम ऑडिटेड. कुठल्या प्रोव्हायझो मध्ये, 44AB सबक्लास डी. तसंच 44ADA जो आहे सेक्शन, ह्याच्यात फार महत्वाची गोष्ट आहे की दरवर्षी तुम्हाला एंट्री एक्झिट ओपन आहे. ह्या वर्षी मला वाटतंय मला 50% दाखवायचं आहे प्रॉफिट, ओके. पुढच्या वर्षी म्हणायचं नाही मला कमी दाखवायचं आहे, ऑडिट करतो, बुक्स घेतो, चालेल. तिसऱ्या वर्षी तुम्ही म्हणता नाही मला परत 50%च दाखवायचं आहे, तरी सुद्धा चालतं, काहीही अडचण नाही 44ADA ला. हे 44AD सारखा वनवास नाही आहे ह्याच्यात. 44AD मध्ये कसं 5 वर्ष वनवास आहे, हा प्रकार 44ADA ला नाही. दरवर्षी एंट्री एक्झिट ओपन आहे. इयर ऑन इयर यू कॅन डिसाइड वेदर टू रिमेन इन दॅट सेक्शन or to come out, maintain books, get them audited. Year after year choice तुमच्या हातातच आहे. You are not to bother at all. आलं का लक्षात? आणि शेवटचा जो सब क्लास आहे 44AB चा, तो आहे 44ABE. ई सब क्लास मध्ये काय म्हणतोय की ज्या असेसीने 44AD म्हणजे आपला बिझनेसचा जो प्रिझम्पटिव्ह सेक्शन आहे, 8%, 6% पेक्षा तुम्ही कमी प्रॉफिट दाखवू इच्छिता, मागच्या वर्षी किंवा गेल्या 5 वर्षात तुम्ही ह्या 44AD मध्ये इन्कम दाखवलेला आहे, आता तुम्ही बाहेर येऊ यायची इच्छा आहे, बुक्स मेंटेन करा, ऑडिट करून घ्या. पण हे ऑडिट सबक्लास ई मध्ये होतं, आणि तेच मी सांगत होतो की जो प्रोव्हायझो 10 कोटीचा आहे, तो 10 कोटीचा प्रोव्हायझो कुणासाठी आहे, नॉर्मल बिझनेस साठी, नॉट फॉर अ टॅक्स पेअर. ज्याला ऑडिट कंपल्सरी का झालंय, बिकॉज ही हॅज सॅटिस्फाईड 4484, म्हणजे त्यांनी प्रिझम्पटिव्ह मधनं एक्झिट केलेलं आहे, त्यांच्यासाठी सब क्लास ई मध्ये आपल्याला ऑडिट करायचंय. तर हे जे सब क्लासेस आहेत हे फार महत्वाचे आहेत, कारण का ज्यावेळेस आपण ऑडिट करतो, ऑडिटरला मेन्शन करायचंय यू आर डुईंग द टॅक्स ऑडिट अंडर विच सेक्शन, विच क्लास ऑफ सेक्शन 44AB. बऱ्याच वेळा लोकांच्या लक्षात 2च क्लॉज असतात, ए आणि बी, आणि 99% ऑडिट रिपोर्ट मध्ये तुम्हाला ए आणि बी दिसतं. बऱ्याच वेळा डी ऍप्लिकेबल असतो, बऱ्याच वेळा ई ऍप्लिकेबल असतो, पण आपण चुकीचा क्लॉज टाकतो. कुठल्या क्लॉज त्या कारणास्तव तुम्ही ऑडिट करताय हे व्यवस्थित आयडेंटिफाय करणं फार गरजेचं आहे, कारण का ह्याचा भविष्यात काही तुम्हाला इम्पॅक्ट होऊ शकतो. कारण का आता कसं आहे, सगळं सॉफ्टवेअर ड्रिव्हन आहे. आता तुम्हाला ऑफिसर समोर जाऊन गरण मांडता येत नाही की काही चूक झाली आहे, साहेब माझ्याकडनं नजर चुकीने असं हे पडलेलं आहे, तुम्ही बदलून घ्या, किंवा याचा काय ऍडव्हर्स इन्फ्लुअन्स घेऊ नका. त्या सीपीसीच्या सॉफ्टवेअर समोर काय डोकं फोडणार. इन्कम टॅक्स ऍक्ट फायनान्स मिनिस्ट्रीने बनवला, पार्लमेंटने अप्रूव्ह केला, सीपीसीने आता स्वतःचा इन्कम टॅक्स ऍक्ट केला.
कारण का जे कायद्यात आहे तेच सीपीसीच्या सॉफ्टवेअर मध्ये नाही, तिथे काहीतरी वेगळंच होतं. आणि मग आपण भारतीय भाषेत जुगाड करून काहीतरी करून ते करेक्ट सोल्युशनला याचा प्रयत्न करतो, विच मे बी लिगली इनकरेक्ट बट प्रॅक्टिकली गिव्हिंग यू द सेम रिझल्ट. सो बऱ्याच वेळा करावं लागतं, कारण सॉफ्टवेअर ऐकत नाही आपलं काही. तिथं कोण मनुष्य नाही की जो आपलं ऐकू शकेल. तर समजा तुम्ही सब क्लास ए टाकला किंवा चुकून सब क्लास ई टाकला, समजा आज चुकून ए च्या ऐवजी ई टाकला, तर व्हॉट द सॉफ्टवेअर विल से यू हॅव व्हायलेटेड 44 AD, म्हणून तुम्हाला ऑडिट झालं मागच्या वर्षी. या वर्षी पण ऑडिट तुम्हाला कंपल्सरी आहे. इतके वर्ष कसं ट्रॅकिंग काही नव्हतं. नाव सॉफ्टवेअर विल ऑटोमॅटिकली ट्रॅक दिस डेटा. लास्ट इयरचा डेटा सॉफ्टवेअर मध्ये असणार आहे. आणि जर ऑटोमॅटिकली त्यांनी पिकअप केलं की लास्ट इयर वॉज क्लास ई मीन्स दिस इज अ व्हायलेटर ऑफ सेक्शन 44 AD, त्याला 5 वर्ष ऑडिट कंपल्सरी करायचं आहे. अंडरस्टँड द कॉन्सिक्वेन्सेस. की कारण नसताना वी विल लँड अप इन ट्रबल. की तुम्ही म्हणताय ऑडिट नाही, सॉफ्टवेअर म्हणताय ऑडिट करायचं. लिगली यू आर करेक्ट, ऑडिट नाही करायचं. पण सॉफ्टवेअर तुम्हाला नोटीस पाठवतंय डिफेक्टिव्ह, यू हॅव फाइल्ड रिटर्न विदाउट डुइंग द टॅक्स ऑडिट, वाय युअर रिटर्न शुड नॉट बी ट्रीटेड ॲज डिफेक्टिव्ह, प्लीज अपलोड द ऑडिट रिपोर्ट ॲट द अर्लिएस्ट. असा मेसेज येतो आपल्याला. यू अंडरस्टँड. आता वी हॅव टू अंडरस्टँड की एनी मिस्टेक हॅज कॉन्सिक्वेन्सेस, आणि ते कॉन्सिक्वेन्सेस रेक्टिफाय करणं फार अवघड होतं. कारण आता सिस्टमशी आपण लढतोय. आपण ऑफिसर कोण नाही. ऑफिसर होते त्यावेळेस कसं 1 to 1 तुम्ही बसून एक्सप्लेन करू शकता, अँड दे अंडरस्टँड की पिक्युलर केसेस असतात, प्रॅक्टिकल हार्डशिप असते, आणि ते बरोबर अप्रोप्रिएट रेक्टिफिकेशन पण करत होते. पण आता सीपीसीच्या सॉफ्टवेअरशी तुम्ही काय रेक्टिफिकेशन करून घेणार, फार अवघड होतं. आणि बऱ्याच वेळा ऍब्सोल्युटली काहीतरी नॉनसेन्स होऊन बसतं. पुढच्या वर्षासाठी, नॉट फॉर दिस इयर्स ऑडिट, पुढच्या वर्षाच्या ऑडिटसाठी एक फार महत्वाचा चेंज आहे त्या 44 AD च्या क्लासमध्ये, की 44 AD मध्ये आता 2 कोटीची मर्यादा 3 कोटी केलेली. 44 AD कुणासाठी आहे? बिझनेसमॅन जो 2 कोटी पर्यंत टर्नओव्हर आहे. पण 2 कोटीचा टर्नओव्हर 3 कोटी होतो जर टोटल कॅश रिसीट्स, कॅश पेमेंट डू नॉट एक्सीड 5%. म्हणजे समजा पुढच्या वर्षी माझा 2.5 कोटीचा टर्नओव्हर आहे, अँड माय कॅश रिसीट्स पेमेंट आर अप टू 5%. 5% कॅश रिसीट, 5% कॅश पेमेंट जर असतील, तर आय एम एलिजिबल फॉर 44 AD इवन अप टू 3 crore. सेम वे 44 AD ए जो आहे प्रिझम्पटिव्ह सेक्शन फॉर प्रोफेशनल, 50 लाखाची मर्यादा 75 लाख केली जर तुमचे कॅश रिसीट्स, कॅश पेमेंट्स 5% आत असतील. 2 कोटीचा 3 कोटी झालाय, आणि 50 लाखाची लिमिट 75 लाख रुपीज वर. त्यामुळे हा बदल पुढच्या वर्षी, ऑफकोर्स असेसमेंट इयर 24-25, ह्या वर्षीच्या ऑडिट 23-24 साठी ऍप्लिकेबल नाही. आता ज्यावेळेस आपण टॅक्स ऑडिट करतो, आपल्याला कुठला तरी फॉर्म भरावा लागतो. फॉर्म 3CA, फॉर्म 3CB, आणि पर्टिक्युलर्स तर आपल्याला 3CD मध्ये द्यावे लागतात. 3CD मध्ये तर डिटेल क्वेश्चनर असतो, प्रत्येक गोष्टीचा डेटा तुम्हाला द्यावा लागतो, ऑडिटरला व्हेरीफाय करावा लागतो. तर अशा केसेसमध्ये बेसिक ऑडिट रिपोर्ट जो आहे तो क्रिटिकल आहे. बऱ्याच वेळा लोक तो मेन ऑडिट रिपोर्ट जो आहे 3CB किंवा 3CA त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. अरे हे काय, हे तर स्टँडर्ड फॉर्मॅट, ह्यात काहीच नाही, फक्त नाव टाका, वर्ष टाका आणि सही करा, त्यापेक्षा काही नाही. पण त्यात तुम्ही लिहिताय ना की मी सगळ्या बुक्स तपासलेल्या आहेत, बॅलन्स शीट, P&L मॅचिंग ट्रू अँड फेअर आहे, सगळं मी चेक करून झालेलं आहे, दॅट इज द मेन ऑडिट. आणि 3CD मध्ये आपण काय देतो? 3CD मध्ये आपण ऍक्च्युअल डिटेल्स देतो, की गव्हर्नमेंटला, इन्कम टॅक्सला जी माहिती त्यांच्या असेसमेंट किंवा प्रोसेसिंग साठी लागणार आहे, ती माहिती आपण फॉर्म 3CD मध्ये देत असतो. राईट. तर इश्यू काय येतो की कुठला फॉर्म वापरायचा? रूल 6G काय म्हणतो? इफ यू आर कॅरिंग आउट बिझनेस ऑर प्रोफेशन अँड हू इज रिक्वायर्ड टू गेट अकाउंट्स ऑडिटेड अंडर एनी अदर लॉ,
कोणत्याही कायद्यात जर तुमचे अकाउंट्स ऑडिट करणं गरजेचं आहे तर तुम्ही फॉर्म 3CA वापरा. कुठल्याही दुसऱ्या कायद्यात ऑडिट गरजेचं जर असेल 3CA, दुसऱ्या कायद्यात ऑडिट नसेल तर 3CB तुम्ही वापरा. कारण का काय, हे तुमचं पहिलं ऑडिट असणार आहे. पहिलं म्हणजे दुसऱ्या कायद्यात ऑडिट होत नाही, याच फक्त इन्कम टॅक्स कायद्यातच फक्त तुमचं ऑडिट होत आहे, म्हणून तुम्हाला फॉर्म 3CB भरावा लागला. तर आता प्रॅक्टिकली एक हार्डशिप अशी येते की हार्डशिप पेक्षा प्रश्न येतो की कंपनीच्या केसेसमध्ये, LLPच्या केसेसमध्ये नॉर्मली कुठला टॅक्स ऑडिट रिपोर्ट वापरायचा. 99% इमिजिएटली उत्तर काय येणार, 3CA. कारण का कंपनी इज रिक्वायर्ड टू गेट अकाउंट्स ऑडिटेड, LLP इज रिक्वायर्ड टू गेट अकाउंट्स ऑडिटेड, सगळं मान्य आहे. आता कंपनीच्या केसमध्ये इश्यू काय येतो, व्हॉट अबाउट द न्यूली फॉर्म कंपनी. न्यूली फॉर्म कंपनी असेल तर कंपनी ऍक्ट मध्ये एक ऑप्शन आहे की चला कंपनी फॉर्म, म्हणजे समजा फॅग एंड ऑफ द इयरला कंपनी फॉर्म झाली असेल, वर्षाखेरला समजा जानेवारी मध्ये कंपनीचं फॉर्मेशन झालं, तर कंपनी ऍक्ट मध्ये ऑप्शन आहे की यू कॅन क्लोज युअर फर्स्ट बॅलन्स शीट इन नेक्स्ट मार्च. 3 महिन्याची बॅलन्स शीट बनवायची गरज नाही, तुम्ही फायनान्शियल 15 महिन्यानंतर सुद्धा क्लोज करू शकता. पण आता इन्कम टॅक्स तर आर्थिक वर्ष 31 मार्चला संपणार आणि ह्या वर्षी ऑडिट करणं गरजेचं नव्हतं इन्कम कंपनी ऍक्ट मध्ये. म्हणजे मला कुठला फॉर्म ह्या वर्षी वापरावा लागेल, 3CE. पुढच्या वर्षी ज्यावेळेस कंपनीचं ऑडिट होईल त्या वर्षी मला 3CA वापरायचं आहे. सेम इश्यू येतो आपल्याला LLP मध्ये. LLP मध्ये सुद्धा सेक्शन 2L आहे LLP ऍक्टचा. LLP ऍक्ट मध्ये सुद्धा सिमिलर वर्डिंग दिलंय की 30 सप्टेंबर नंतर जर LLP फॉर्म केलेली असेल तर तुम्ही अकाउंट्स पुढच्या मार्चला क्लोज करू शकता, याच वर्षी क्लोज करायची गरज नाही. त्यामुळे ह्या वर्षी क्लोजच करायची गरज नाही म्हटल्यावर ऑडिटचा प्रश्न येत नाही LLP कायद्यात. तर तिथे सुद्धा तुम्हाला फॉर्म कुठला वापरावा लागेल पहिल्या 6 महिन्यासाठी, 3CP. पुढच्या वर्षीपासून तुम्ही 3CA वापरू शकता. तर आता काही प्रॅक्टिकल सिच्युएशन डिस्कस करू आणि तुमच्या क्वेरीज सुद्धा ऍट दिस स्टेज ज्या काही बेसिक आपल्या येत आहेत अबाउट ऍप्लिकेबिलिटी त्या सुद्धा आपण डिस्कस करू. मी काही सिच्युएशन डिस्कस करतो, भरपूर काही आहे आपल्याला डिस्कस करण्यासारखं आणि अशी पण परिस्थिती होऊ शकते की आपण फक्त ऍप्लिकेबिलिटीवरच हा टॉपिक संपू शकतो. हायली पॉसिबल, कारण का खूप क्वेरी आहेत या विषयांवर. रोज एक तरी प्रश्न येतच असतो कुठल्या तरी फेलो कलीकडनं की अरे अशी सिच्युएशन ऑडिट करायचं का नाही करायचं. तर फर्स्ट सिच्युएशन सोपी सिच्युएशन आहे. रमेश लिमिटेड आहे, बिझनेसमॅन. दे आर कॅरिंग ऑन द बिझनेस, टर्नओव्हर आहे 98.5 लाख. 98.5 lakh. Company has also sold its car of 3.5 lakh. GST साठी sale of car is part of turnover. त्यामुळे as far as GST is concerned, my turnover is what, 1 crore plus 102 crores. What is my turnover for income tax? कारण का अशा बॉर्डरलाईन केसमध्ये सेल ऑफ कारला आपण इन्क्लूड करायचं का नाही करायचं इन द टर्नओव्हर. I include, tax audit applicable. If I do not include, tax audit is not applicable. तर अशा सिच्युएशन मध्ये कायदा काय म्हणतोय? What is the interpretation? See, I have to talk of my business receipts. Sale of motor car is not a part of my business receipts. I am assuming I am not a car dealer. I am a normal businessman. माझी फॅक्टरी आहे, इथं तर दिलेलं इलेक्ट्रिकल गुड्स मी विकतोय, म्हणजे कार माझी कॅपिटल ऍसेट आहे. त्याचा जो काय प्रॉफिट लॉस होणार आहे हे कॅपिटल गेन हेड मध्ये जाणार आहे. ह्याचा बिझनेसशी काही कनेक्शन नाहीये, बिझनेस टर्नओव्हर किंवा बिझनेस रिसिप्टशी कनेक्शन नाही. तो सेल ऑफ कार will not be included in the business turnover, and therefore turnover will be 98.5 lakh, no tax on it. Situation 2, B Limited 101 लाखाचा टर्नओव्हर, म्हणजे 1,01,00,000चा टर्नओव्हर आहे, पण सेल्स रिटर्न सुद्धा आहेत 2.5 लाखाचे.
अजून बारकाव्याने अनालिसिस केलं सेल्स रिटर्नचं, तर त्या 2.5 लाखाच्या सेल्स रिटर्न पैकी, म्हणजे जर आता जर पकडलं 1,01,00,000 वजा 2.5 लाख नेट सेल्स मला दिसत आहेत ट्रेडिंग अकाउंटला इज लेस दॅन 1 crore. पण आता अजून अनालिसिस केल्यावर असं कळलं की 2.5 लाखाचे जे सेल्स रिटर्न आहेत पैकी 2.25 लाखाचे सेल्स रिटर्न मागच्या वर्षीचे सेल्स पैकी, या वर्षीचा सेल्स नाही, मागच्या वर्षीच्या सेल्सचा रिटर्न आहे 2.25 लाखाचा, आणि फक्त 25,000चं सेल्स रिटर्न ह्या वर्षातला आहे. जो माल मागच्या वर्षात विकला त्यातले 2.25 लाख आता परत केले, आणि चालू वर्षातल्या विक्रीपैकी 25,000 माल परत आलेला आहे. तर अशा केसमध्ये 2.5 लाख वजा करायचे का फक्त 25,000 वजा करायचे? सरप्राइझिंगली आयसीआयने 2 व्ह्यू दिले की एक व्ह्यू असा आहे की 2.5 लाख पूर्ण वजा करा, कारण का शेवटी रिटर्न्स ह्या वर्षात झाले, भले सेल मागच्या वर्षात झाला तरी दिस इज गोइंग टू रिड्यूस द टर्नओव्हर ऑफ करंट इयर, आणि त्यामुळे तुम्ही नेट टर्नओव्हर पकडा 98.5 लाख. अल्टरनेट व्ह्यू असा पण घेतलाय की हे पण करू शकता, हे पण काय करू शकतो, टोटल टर्नओव्हर ऑफ करंट इयर मायनस सेल्स सेल्स रिटर्न ऑफ दिस इयर, 25,000 फक्त वजा करा. अशा केसमध्ये तुम्हाला टॅक्स ऑडिट ऍप्लिकेबल होऊन जाईल. हे अशी कधी कधी अशी विचित्र उत्तरं पण येतात, म्हणजे शेवटी प्रश्न विचारायच्या आधी कन्फ्युजन, उत्तर मिळाल्यावर सुद्धा तेवढंच कन्फ्युजन, काही फायदा पण नाही नुकसान पण काय, पण अशी कधी कधी उत्तरं येतात. आता हा एक फार कॉमन विषय येतो की एक डॉक्टर आहे, डॉक्टर क्लिनिक आहे आणि त्याचं एक मेडिकल स्टोअर पण आहे. लिगली नसायला पाहिजे, काहीतरी त्यांना परमिशन नसते, तर युजली ते फॅमिली मेंबरच्या नावाने उघडतात. पण आता समजा लेट्स से बॅचलर माणूस आहे, त्याकडे कोण नाही आगे पिछे, तर त्यांनी स्वतःच्याच नावावर सगळं केलं, दुकान सुद्धा स्वतःच्या नावावर आहे आणि प्रॅक्टिस सुद्धा स्वतःच्या नावावर. 70 लाखाचं सेल आहे मेडिकल शॉपचं, 40 लाखाचे प्रोफेशनल रिसिप्ट्स आहेत. तर अशा परिस्थितीत टॅक्स ऑडिट करायचं का नाही करायचं? शुड यू रिअली डू द टॅक्स ऑडिट, शुड यू नॉट डू द टॅक्स ऑडिट? तर प्रश्न असा आहे की सब क्लास ए आणि बी तिथे परत रिप्रोड्यूस केलाय. सेक्शन काय म्हणतो 44AB, बिझनेसचा टर्नओव्हर 1 कोटीपेक्षा जास्त आहे का? नाही. ऑल्टरनेट कंडिशन आहे, प्रोफेशनल रिसिप्ट्स हॅव क्रॉस 50 लाख, ही पण कंडिशन सॅटिस्फाय होत नाही. त्यामुळे मी डायरेक्टली 44AB मधनं बाहेर पडतो, मला टॅक्स ऑडिट करायची गरज नाही. बिझनेस टर्नओव्हर आणि प्रोफेशनल टर्नओव्हर ऍड करायचा नाही. You are not supposed to add these two turnovers, not required at all. I hope we are clear on this point. Same point वर आता टॅक्स ऑडिट नाही, तर ना डॉक्टर साहेब विचारतायत, साहेब मी प्रोफेशन 44ADA मध्ये 50% प्रॉफिट दाखवतो आणि बिझनेस जे आहे 44AD मध्ये 8% मी प्रॉफिट दाखवायला तयार आहे. तर मी ह्यातनं मला बुक्स वगैरेचं लपडं काही नको, 2 मिनिटात माझं रिटर्न होऊ शकतं. तर डॉक्टर साहेबांना आपण काय सांगायचं की तुम्हाला हा ऑप्शन ओपन आहे का नाही? एक तर एव्हरीबडी इज क्लिअर, ऑडिट इज नॉट रिक्वायर्ड, ऑडिट इज नॉट रिक्वायर्ड. आय थिंक एव्हरीबडी इज व्हेरी व्हेरी क्लिअर ऑन दिस. तर प्रश्न एकच आहे की नाव द नेक्स्ट क्वेश्चन ऑफ द क्लायंट लॉजिकली, याचा ऑडिट नाही, तर मी प्रिझम्पटिव्ह मध्ये जाऊ का नाही? मला बिझनेससाठी 8% किंवा 60% जे काय आहे त्याचा प्रॉफिट दाखवतो, आणि प्रोफेशन मध्ये मी 50% प्रॉफिट दाखवायला तयार आहे. पण आजच्याच रिटर्न संपून मी जातो घरी, ठीक आहे तुमची टीम मी चाललो. कॅन यू डू दिस? आन्सर इज नो. का? बिकॉज when you read section 44AD, सेक्शन 44AD जेव्हा वाचतो, सेक्शन 44AD काय म्हणतो? Notwithstanding anything contained in section 28 to 43C, in case of an eligible assessee carrying out eligible business. हा सेक्शन कुणाला ऍप्लिकेबल आहे? एलिजिबल assessee carrying on eligible business. तर
एलिजिबल कोण आहे? इंडिव्हिज्युअल एचएफ वगैरे ते सोडून द्या, बिझनेस बोला. एलिजिबल बिझनेस मीन्स एनी बिझनेस एक्सेप्ट हायरिंग, फ्लाइंग ऑफ लिझिंग ऑफ गुड्स कॅरेजेस, ज्याचा टर्नओव्हर 2 कोटीपेक्षा जास्त नाही. पण एका जागी अजून एक कंडिशन दिलेली आहे, सबसेक्शन 644 AD 6. तो काय म्हणतो? प्रोव्हिजन्स ऑफ दिस सेक्शन notwithstanding anything contained in above provisions will not apply to person carrying on profession. जर तुम्ही प्रोफेशन करत असताल तर द सेक्शन इज नॉट ऍप्लिकेबल टू द पर्सन, म्हणजे त्या व्यक्तीला 44 AD चा दरवाजा बंद आहे. ऑप्शनच नाही, तुम्ही विचार सुद्धा करू शकत नाही 44 AD ला. जर डॉक्टर साहेब म्हटले की मला ठीक आहे प्रोफेशनल इन्कम कसं करायचं सोडा, पण बिझनेस साठी आय एम रेडी टू शो 8% प्रॉफिट, सॉरी दिस ऑप्शन इज नॉट ओपन. जर तुम्ही प्रोफेशनल असाल तर प्रोफेशनलला 44 AD चे दरवाजे टोटली बंद आहेत. हा फार महत्वाचा मुद्दा आहे. पण प्रश्न असा येतो, कॅन ही ऑप्ट फॉर 44 AD फॉर हिज मेडिकल प्रोफेशन? डॉक्टर आहेत, 40 लाख रिसीट्स आहेत, 50 लाखाच्या आत आहेत, 20 लाख प्रॉफिट दाखवून प्रोफेशनलचा विषय ते संपू शकतात 100%. येस, he can go for 44 ADA for his profession, but he cannot go for 44 AD for his business. असा कुठलाही व्यक्ती असेल जो बिझनेस पण करतोय, प्रोफेशन पण करतोय, तर प्रोफेशन साठी 44 AD पॉसिबल आहे, पण बिझनेस साठी प्रिझम्पटिव्ह टॅक्सेशन ऑप्शनच नाही. कारण का प्रोफेशनल साठी डायरेक्टली 44 AD 6 मुळे तुम्हाला बाहेर फेकलं गेलेलं आहे, तुम्हाला परमिशनच नाही 44 AD मध्ये आत यायला. ठीक आहे, ओके. तसंच समजा एक अशी फर्म आहे, राईस ट्रेडिंग मध्ये त्यांचं काम आहे. 18-19 पासून 23-24 असेसमेंट इयर पर्यंत त्यांनी डेटा दिलाय. साधारण 80 लाख ते 1 कोटीच्या आत त्यांचा टर्नओव्हर आहे दरवर्षी. आणि दरवर्षी तुम्ही बघा की त्यांनी प्रॉफिट 8% 6% आत दाखवलेला आहे. त्यामुळे त्यांनी पहिल्या वर्षापासून ऑडिट केलेलं आहे. पहिल्या वर्षीपासूनच त्यांनी ऑडिट केलेलं आहे. आता प्रश्न येतो 23-24 मध्ये, ह्या वर्षी टर्नओव्हर किती आहे? 94 आहे. टॅक्सेबल इन्कम किती आहे? 4,17,000. ऑडिट करायचं का नाही करायचं? आय एम आस्किंग यू, should you do the audit? Should you not do the audit? हा प्रश्न जातो कुठल्या प्रोव्हिजनला? 44 AD ला. Question really is more about 44 AD rather than 44 AB. तर 44 AD आपण सब क्लास 4 करून, कारण तो तर सगळ्यात डेंजरस सब क्लास आहे. Where an eligible assessee declares profit for any previous year in accordance with provisions of this section and declares profit for any of the 5 assessment years, for any of the 5 assessment years relevant to the previous year succeeding such previous year, not in accordance with subsection 1. म्हणजे या वर्षी जर मी 44 AD मध्ये उत्पन्न दाखवलं 6% 8%, आणि पुढच्या 5 वर्षात कधीही जर मी कमी दाखवलं, म्हणजे 44 AD मधनं मी बाहेर पडलो, then he will not be eligible to claim the benefit of this provision for next 5 years. म्हणजे ह्या वर्षी जर मी बाहेर पडलो असेल तर 5 वर्षासाठी मी बाहेर आहे. 5 वर्षानंतरच मी विचार करू शकतो परत आत येऊ का नको येऊ. आणि नॉटविथस्टँडिंग सबसेक्शन 5 काय म्हणतो? एनी असेसी टू होम
सबसेक्शन 4 इज ऍप्लिकेबल, म्हणजे जो सेक्शन मधनं बाहेर आलेला आहे, प्रिझम्पटिव्ह सेक्शन मधनं तुम्ही बाहेर आलेला आहे, तर यू विल बी, आणि तुमचं उत्पन्न जर बेसिक एक्झामिशनच्या वर आहे तर तुम्हाला टॅक्स ऑडिट कंपल्सरी आहे, बुक्स ऑफ अकाउंट सुद्धा कंपल्सरी आहे. तर ह्या बॅकग्राऊंड मध्ये आता आपण ह्या एक्झाम्पल कडे परत जाऊया. 18-19 मध्ये त्यांनी ऑडिट केलं होतं ऑलरेडी, म्हणजे तो ऑलरेडी बाहेर पडला होता. म्हणजे ह्या 5 वर्ष झालीत आता बाहेर पडून, हे 6वं वर्ष आहे. 5 वर्षाचा वनवास संपलेला आहे. 6व्या वर्षी ठीक आहे, मला परत जायचं नाही, मला आज जायचं नाहीये, 44AD मध्ये मला जायचं नाहीये, पण आय एम नॉट एनी लॉंगर कवर्ड बाय 44AD4. म्हणजे काय, त्या वर्षी मला बुक्स कंपल्सरी आहे, ऑडिट कंपल्सरी नाहीये. या वर्षी मला बुक्स कंपल्सरी आहे, ऑडिट करणं गरजेचं नाही. कारण का मी, माझा वनवास 5 वर्षापूर्वी ऑलरेडी सुरू झाला होता. 5 वर्ष मी ऑलरेडी ऑडिट करत आलेलो आहे. आता 6वं वर्ष आहे. या वर्षी 44AD4 is no longer applicable to me. Are we clear with this point? So very interesting situation की 5 वर्षानंतर काय होणार. आणि आता 5 वर्ष ऍक्च्युअली झालीच सेक्शनला, कारण का 17 मध्ये अमेंडमेंट आली, तर टुडे ऑलरेडी 5 years आर गेटिंग ओव्हर, अँड मे बी सम ऑफ आवर क्लायंट्स कुड बी इन दिस पर्टिक्युलर सिच्युएशन. आता तुम्हाला क्लायंट वाईज अनालिसिस करायला हरकत नाही की बाबा ह्याला कुणाला फायदा घेता येतोय, की बिन ऑडिटचं सुद्धा ह्याचं रिटर्न जाऊ शकतं का नाही. हा प्रश्न मला वाटतं आजपर्यंत 1000 वेळा विचारला गेलेला असेल, आणि उद्या सुद्धा 1000 वेळा विचारला जाईल. स्पेक्युलेशन, डेरिव्हेटिव्ह, फ्युचर, ऑप्शन्स, रोजचा प्रश्न आहे, डोक्याला खुराक आहे की नाही. आणि त्या लॉकडाऊन नंतर भारतातली मंडळी भ्रमिष्ट झाली, बुद्धी विकली, माझ्याकडे दुसरा शब्द नाहीये. कुठलाही माणूस येतो, हा रिटर्न तुम्ही जर मागच्या वर्षी भरले असतील, 10 पैकी 8 रिटर्न मध्ये एफएनडो आहे, आणि त्या क्लायंटला विचारलं, अरे बाबा तुझा किराण्याचा धंदा, तुमच्या गावची वस्ती 2000 लोक, तू एफएनडो कसं केलं, तुला एफ मधलं एफ फुल फॉर्म तर येतो का. हो ते सर, काय झालं लॉकडाऊन मध्ये ना, वेळ जात नव्हता, मग ते युट्यूब वर मी शेअर ट्रेडिंग शिकलो, आणि त्यात ते एफएनडो कळलं मला, पण आता 6 लाख घालवले. का आपला धंदा काय, आपलं ज्ञान काय, आणि वापरतोय कुठे. त्या युट्यूबच्या नादी लागून किती लोकांनी माती खाल्ली की त्याला काही अर्थच नाही. आणि प्रत्येक ऑफिस मध्ये 100 लोक तरी अशी सापडतील की त्यांनी पैसे फुकापाचरे घालवलेले, काही संबंध नसताना ते पैसे गेलेले, ऍब्सोल्युटली नो रिझन. आणि इतकं दुःख होतं, कारण का आपल्याला माहिती आहे हा किराणाचा धंदा करतोय, सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 10 पर्यंत कष्ट करतोय, एक एक रुपये कमवायला मेहनत आहे, आणि एकदम एका वर्षात 6 लाख घालवले, आणि कळत तर काही नाही. आणि परत त्याला विचारलं, अरे त्याचं प्रॉफिट लॉस स्टेटमेंट ते कसं काढायचं. मग ट्रेडिंग तो केलं ना, ऍपवर फक्त बाय सेल हे सगळं कळतं, पण त्याला सांगितलं बाबा वर्षाचा प्रॉफिट लॉस रिपोर्ट दे, साहेब हे ऍप, हे पासवर्ड, ते कसं करायचं तुम्हीच करा. आय एम शुअर ऑल ऑफ अस हॅव फेस दिस सिच्युएशन, प्रत्येकाला हा अनुभव आलेला आहे. आणि खरंच वाईट सिच्युएशन आहे की लोकांना जर कळत नसेल, हा व्यवसाय नाही करायला पाहिजे. इट इज नॉट यू. जर अनालिसिस चांगला आहे, मॅथमॅटिक्स चांगलं आहे, तुम्हाला नीट कळत असेल, ट्रेंड अनालिसिस करताय, तुमचं स्टॅटिस्टिक्स खूप पॉवरफुल आहे, तर नक्की करा, पैसे नक्की मिळतात, पण अदरवाईज नाही. जाऊन दे, लेट्स गो टू द ऑडिट पार्ट. फ्युचर ऑप्शन करतात, आणि 100 पैकी 99.9 लोकांचा लॉसच असतो. 0.01. किती लोकांनी प्रॉफिटचे रिटर्न भरले असं विचारलं, तर अख्ख्या ऑडिटोरियम 2 किंवा 3च हात वर येतील की बाबा मी प्रॉफिटचं रिटर्न भरलं. आता मी जवळजवळ 100 रिटर्न भरले असतील, ज्यात एफएनडो होतं, त्यात फक्त 1 माणसाने प्रॉफिट कमवलं, 99 लोकांनी नुकसान केलं.
तर सगळेजण हाच प्रश्न येतात, सर F&Oचा लॉस होतो, टर्नओव्हरचं काय करायचं, ऑडिटचं काय करायचं, प्रिझम्पटिव्ह टॅक्सेशन करायचं नाही करायचा, काय करायला पाहिजे? तर फर्स्ट पॉइंट, टर्नओव्हर काय, व्हॉट इज टर्नओव्हर? आता इथे आयसीआयचं काय, आयसीआय हॅज गिव्हन द गायडन्स टू स्पेक्युलेशन साठी, फ्युचर ऑप्शन साठी सुद्धा दिलेली आहे. किंवा स्पेक्युलेशन मध्ये जर तुम्ही काम करताय, म्हणजे डे ट्रेडिंग ज्याला आपण म्हणतो, आजच घेतला आणि आजच विकला, डिलिव्हरी घेतलीच नाही, फक्त जो काही डिफरन्स आहे तो दिला किंवा घेतला. तर डे ट्रेडिंग मध्ये टोटल ऑफ पॉझिटिव्ह डिफरन्सेस अँड निगेटिव्ह डिफरन्सेस, म्हणजे आज दिवसभरात मी एक 50 ट्रान्झॅक्शन केले, 50 खरेदी आणि 50 विक्री केल्या, म्हणजे 50 शेअर्स वेगवेगळ्या कंपनीची खरेदी केली आणि विकले समजा एका दिवसात. तर प्रत्येक ट्रान्झॅक्शन मध्ये मला प्रॉफिट लॉस काढायचा आहे. समजा काही समजा एकात 10 रुपये प्रॉफिट आहे, एकात 4 रुपये लॉस आहे, एकात 7 रुपये प्रॉफिट आहे, काही का असेना, सगळ्याची बेरीज घ्यायची, पण ही निगेटिव्ह साईन काढून टाकायची. म्हणजे 10 हे निगेटिव्ह 4 सुद्धा पॉझिटिव्ह पकडायचे, 7 सुद्धा पॉझिटिव्ह पकडायचे. माझा टर्नओव्हर किती झाला? 21 रुपये. तर जो काय डिफरन्स आहे, पॉझिटिव्ह डिफरन्स, निगेटिव्ह डिफरन्स, दोघांची बेरीज करायची, पण ऍब्सोल्यूट बेरीजचा अर्थ काय? निगेटिव्ह साईन काढून टाकायची, म्हणजे सगळ्याची एडिशनच फक्त व्हायला पाहिजे, कुठेही वजाबाकी नाही व्हायला पाहिजे. तो तुमचा टर्नओव्हर. हा टर्नओव्हर जर 1 कोटीच्या वर गेला तर तुम्हाला टॅक्स ऑडिटचा प्रश्न येतो. परत फ्युचर ऑप्शनचं जर तुम्ही काम करत असाल, तिथे सुद्धा टोटल ऑफ फेवरेबल अँड अनफेवरेबल डिफरन्सेस. आणि ऑप्शनच्या केसमध्ये जर प्रीमियम जो असतो ऑप्शन्स मध्ये, जर तो डिफरन्स कॅल्क्युलेशन मध्ये पकडलेला नसेल तर तो ऍड करायचा. 99% तो पकडलेला असतो, बट एका काही कारणास्तव तो पकडलेला नसेल तर प्रीमियम सुद्धा तुम्हाला ऍड करायचं. तर हा तुमचा टर्नओव्हर. हा टर्नओव्हर 1 कोटीच्या वर गेला तर विषय ऑडिटचा येतो. पण आता प्रॉब्लेम काय येणार आहे, की हे सगळे व्यवहार तर 100% ऑनलाईन, देर इज नॉट इवन 1 पैसा कॅश इन दिस. आणि तुमचा असेसी जो आहे तो सॅलरीड एम्प्लॉई आहे, बेसिक पॉईंट, तो सॅलरीड एम्प्लॉई आहे, दुसरा कुठलाही व्यवसाय नाही त्याचा. आज काही कारणास्तव समजा त्याचा नेट प्लस मायनस मिळून 1-1.5 कोटीचा टर्नओव्हर झालेला आहे. तर हा 1.5 कोटीचा जर टर्नओव्हर झालेला आहे, आता करायचं काय? ऑडिट करायचं का नाही? पहिला पॉइंट, तो कुठल्या क्लॉज मध्ये बसतो? क्लॉज 1, एनी पर्सन कॅरिंग ऑन बिझनेस. बिझनेसला प्रोव्हाइजो आहे 10 कोटीचा, की जर कॅश ट्रान्झॅक्शन 5% आत असतील तर मला 10 कोटीपर्यंत टर्नओव्हर मर्यादा आहे, म्हणजे मी 10 कोटीपर्यंत सुद्धा ऑडिट करायची गरज नाही. डायरेक्टली इथे मी बाहेर पडू शकतो. पण प्रॉब्लेम येतो 44AD वाला, की जर माझा टर्नओव्हर 2 कोटीपर्यंत आहे, पुढच्या वर्षीपासून 3 कोटीपर्यंत जर असेल, आणि युजली F&O वाल्यांचा टर्नओव्हर त्याच्या आतच असतो, कारण ग्रॉस व्हॅल्यू पकडत नाही आपण, फक्त डिफरन्सेस पकडतो. डिफरन्सेस 1 कोटी वगैरे व्हायला सुद्धा म्हणजे फारच वेडेवाकडे व्यवहार त्यांनी करणं अपेक्षित आहे, तरच तो एवढा डिफरन्स होईल. तर अशा केसमध्ये जर 6% पेक्षा जास्त प्रॉफिट नसेल, इफ द प्रॉफिट इज नॉट इन एक्सेस ऑफ 6%, तर काय करायचं? किंवा लॉस असेल तर काय करायचं? प्रॉब्लेम, 6% जास्त कमवले असतील तर काही दुःखच नाहीये, तुम्हाला जो काही प्रॉफिट दाखवायचा आहे विषय संपवायचा आहे. पण समजा प्रिझम्पटिव्ह लेवल पेक्षा कमी प्रॉफिट असेल किंवा ऍक्च्युअली लॉसच असेल, तर अशा केसेस मध्ये काय करणं अपेक्षित आहे? आन्सर तुमच्यावर, कॉल तुम्ही घ्यायचा, की ऑप्शन 1, तुम्ही प्रिझम्पटिव्ह सेक्शन फॉलो करा 44AD मध्ये, की चला सगळे वजाबाकी करून माझा 2 लाखाचा टर्नओव्हर होत आहे, 2 लाखाचे 6% किती होतात? 12,000. ठीक आहे, 12,000 उत्पन्नावर टॅक्स भरून टाका, भले 25,000 लॉस असेल, ऑन बुक्स ऍक्च्युअल लॉस इज 25,000, बट नाउ यू हॅव टू सी द एफर्ट्स. त्या 2 लाखाच्या त्या 25,000च्या लॉस क्लेम करण्यासाठी बुक्स लिहिले, कारण की भले ते 2 लाख नेट दिसत आहे, ट्रान्झॅक्शन 2,000 आहेत,
ट्रान्झॅक्शन 2,000 आहे, त्याचं अकाउंटिंग करणे, त्याचं ऑडिट करणे, त्याचा 20,000 रुपये खर्च. इथे पैसे वाचणार 7,500. 7,500 वाचवायचे का 20,000 घालवायचे? कॉस्ट बेनिफिट अनालिसिस करायला पाहिजे आणि डिसिजन घ्यायचं की बाबा इथे मी ऑडिट करणं अपेक्षित आहे की नाही. एखादा क्लायंट आला परवा, 18 लाख रुपये लॉस केले. आता 18 लाख लॉस केलेला आहे तर ऑप्शनच नाही, त्याला कॅरी फॉरवर्ड करायलाच पाहिजे. आणि मी त्याला म्हणतोय तू करू नको. नाही नाही, मी या वर्षात कव्हर करणार आहे. म्हटलं पुढच्या वर्षी काहीतरी घर नाही तर दुकान विकून येणार आहे. मी कव्हर करणार हे वाक्य आपण वाटतं इसवी सणापासून ऐकतोय. ज्यांनी ज्यांनी सट्ट्यात पैसे घालवले ते कव्हर करायला जातात तर डायरेक्ट नंतर वरनं उडी मारतात. हा कव्हर करायच्या मार्गावर लागलाय. आता कव्हर करायचं म्हटलं तर मग प्रॉब्लेम काय? यू हॅव नो ऑप्शन बट टू कॅरी फॉरवर्ड. कॅरी फॉरवर्ड करायचा लॉस तर ऑडिट इज मॅन्डेटरी. एफ&ओचं जरी काम असेल तरी त्याला ऑडिट मॅन्डेटरी करणं अपेक्षित आहे. तिथे मग तुम्हाला काही ऑप्शन नाही. आता अकाउंटिंग करताना सुद्धा तुम्हाला नेट डिफरन्सेसच फक्त अकाउंटिंग करायचे. ग्रॉस व्हॅल्यू ऑफ ट्रान्झॅक्शन अकाउंटिंग मध्ये घ्यायचीच नाही. नेट डिफरन्स जो प्लस साईडला आहे तो क्रेडिटला घ्या, निगेटिव्ह डिफरन्स आहे तो डेबिट साईडला घ्या. पण अख्खं ग्रॉस व्हॅल्यू कुठे अकाउंटिंग करणं अपेक्षित नाही. तर दिस इज गोइंग टू बी द टॅक्स ट्रीटमेंट विथ रिस्पेक्ट टू द F&O ट्रान्झॅक्शन, जे आज खूप खूप कॉमन आहे. ओके. Now coming to the some of the transactions which are to be included in the gross receipts turnover, I'll just skip this part करता त्यापेक्षा जास्त महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत त्या आपण डिस्कस करू. ज्यावेळेस आपण प्रोफेशनची गोष्ट करतो, प्रोफेशन इज डिफाइंड इन 44AA नोटिफाईड प्रोफेशन्स. तेवढेच प्रोफेशन आहेत ज्याच्यासाठी टॅक्स ऑडिटची मर्यादा 50 लाख आहे. पण ते कुठले प्रोफेशन आहेत? लीगल, मेडिकल, इंजिनिअरिंग, आर्किटेक्चरल, अकाउंटन्सी, टेक्निकल कन्सल्टन्सी, इंटिरियर डेकोरेशन, फिल्म आर्टिस्ट, ऑथराइज रिप्रेझेंटेटिव्ह, कंपनी सेक्रेटरी, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, हे सगळे नोटिफाय झाले. पण ज्यावेळेस आपण ITR भरायला जातो आणि ते कोड नंबर आहेत, कोड नंबर ज्यावेळेस आपण जातो, आता मेडिकल मध्ये फॉर एक्झाम्पल कधी ज्यावेळेस आपण कोड नंबर सिलेक्ट करतो, जनरल हॉस्पिटल, सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, नर्सिंग होम, डायग्नोस्टिक सेंटर, पॅथॉलॉजिकल लॅबोरेटरी, त्यांना 44ADA तो डायरेक्ट ऑप्शन देतो. तुम्हाला 44ADA मध्ये रिटर्न भरूनच देत नाही. तर टेक्निकली पॅथॉलॉजिकल लॅबोरेटरी लॉजिकली शुड नॉट फॉल अंडर द मेडिकल प्रोफेशन. इट इज मोर ऑफ अ बिझनेस नेचर. पण ठीक आहे, आता त्यांनी तिथं क्लासिफाय केलंय. सगळ्यात प्रॉब्लेम काय? इंडिपेंडेंट अँब्युलन्स सर्व्हिस. आता अँब्युलन्स, माझ्याकडे 50 अँब्युलन्स आहे, 50 ड्रायव्हर आहेत, ते अँब्युलन्स चालवतात. तर ह्याच्यात मेडिकलचा संबंध कुठे येतो? पण इट इज नॉट देअरफॉर क्लासिफाईड वेअर 44AD. Medical transcription, blood banks, all these are classified here. Problem, as I said, if I go to guidance note of tax audit ची guidance note ज्यावेळेस वाचतो, ते म्हणतात मेडिकल प्रोफेशन, काही डाऊट नाही. पण जर तुमचं नर्सिंग होम आहे, नर्सिंग होम नीड नॉट बी मेडिकल प्रोफेशन, इट मे बी बिझनेस ऑल्सो. कारण का ते नर्सिंग होमचा मालक एक बिझनेसमॅन असू शकतो. भले काम करणारे सगळे डॉक्टर असतील, पण ओनर माइट बी अ बिझनेसमॅन ज्याचा मेडिकल प्रोफेशनशी काही संबंध नाही. उद्या समजा एका बिझनेस ग्रुपने मॅन्युफॅक्चरिंग कार्स, त्यांनी जर एक हॉस्पिटल उघडलं, त्यातलं कोणी क्वालिफाईड डॉक्टर नाहीये. ठीक आहे, ऑल द पीपल स्टाफ वर्किंग आर ऑल डॉक्टर्स, अग्री, तिथं काही प्रॉब्लेम नाही. पण मग ह्या लोकांनी तर फक्त इन्व्हेस्टमेंट केली आणि त्यांना फक्त काय म्हणतो बिझनेस म्हणूनच ते ट्रीट करतायत, तरी सुद्धा त्यांचं म्हणणं नाही नाही, यू हॅव टू क्लासिफाईड अंडर 44ADA, म्हणजे प्रोफेशनच्या कॅटेगरीमध्येच आम्ही तुम्हाला पकडू. डेंटल, मेडिकल वगैरे ते ठीक आहे, ह्यात प्रॉब्लेम नाही. इथे अडचण येते अकाउंटंट्स, टॅक्स कन्सल्टंट्स, ठीक आहे, आपल्याला 44ADA मध्ये टाकलं कारण का नोटिफाईड प्रोफेशन्स आहे.
पण फॅशन डिझायनिंग, फोटोग्राफी हे नोटिफाईड प्रोफेशन्स नाहीये. कारण का 44 ADA क्लिअरली म्हणतो नोटिफाईड प्रोफेशन्स फक्त. अँड फॅशन डिझायनिंग इज नॉट अ नोटिफाईड प्रोफेशन. इट इज गेटिंग कवर्ड अंडर 44 ADA. फोटोग्राफीचा बिझनेस हा पण 44 ADA मध्ये दे आर इन्क्लुडिंग. ऍक्च्युली इनकरेक्ट आहे. पण मी सांगितलं ना, आता लॉ एक म्हणताय आणि सीपीसीचे सॉफ्टवेअरचे रूल्स काहीतरी वेगळं सांगतायत. तसंच कल्चरल ऍक्टिव्हिटीज, इंडिव्हिज्युअल आर्टिस्ट एक्सक्लुडिंग ऑथर्स, लिटररी ऍक्टिव्हिटीज ह्या सगळ्या प्रोफेशन मध्ये त्यांनी इन्क्लूड केलेल्या आहेत. सॉफ्टवेअरच्या केसेसमध्ये सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट तुम्ही प्रोफेशन मध्ये पकडता, सॉफ्टवेअर कन्सल्टन्सी पकडता, ते ठीक आहे. पण बीपीओ सर्व्हिस ही प्रोफेशनल कसे पकडायची? किंवा मी ऑफिस मशिनरी रिपेअर करतो, कम्प्युटर मशिनरी रिपेअर करतो, ह्याला कसं प्रोफेशन मध्ये पकडायचं? कारण का दे आर सेम दिस इज अ पार्ट ऑफ 44 ADA. लॉजिकली त्याला 44 AD's लागायला पाहिजे, 6%, 8%. पण तुम्ही हा कोड टाकला की तो डायरेक्टली तुम्हाला 50%तच घेऊन जातो. तुम्हाला ऑप्शनच देत नाही 44 ADचा. डायरेक्टली तुम्हाला 50% ऑप्शन मध्ये देतो आणि प्रोसीड असं होतं. आणि मग शेवटी काय जुगाड, चुकीचा कोड टाकायचा की जो बिझनेसला मॅच होईल. म्हणजे व्हॉट आय एम डुईंग इन लॉ इज करेक्ट, व्हॉट आय एम डुईंग इन द ITR इज इनकरेक्ट, बट द फायनल रिझल्ट इज व्हॉट इज इंटेंडेड बाय लॉ. म्हणून मी सांगितलं ना, जुगाड करतात मग लोक. आणि त्यात मला त्या लोकांना ब्लेम तरी कसं करायचं की तुम्ही चुकीचं करताय? नाही. The law wants to treat this as a business. Unfortunately, the ITR form is treating it as a profession, and therefore it is classifying me into wrong section. तर अशा केसेसमध्ये आपल्याला जुगाड करावं लागतं आणि तरच तुमच्या क्लायंटला करेक्ट टॅक्स भरता येईल. नाहीतर अनफॉर्च्युनेटली आपल्याला चुकीचा टॅक्स भरावा लागतो. आता ज्यावेळेस आपण हे 44 ADचं आणि 44 ABची गोष्ट करत होतो, अजून एक बेसिक पॉइंट की जिथे आपण म्हटलो की हु इज नॉट एलिजिबल, सब क्लास 6 प्रोफेशन करत असाल तर तुम्ही एलिजिबल नाही. पर्सन अर्निंग बिझनेस इन्कम इन द नेचर ऑफ कमिशन ऑर रेंज. जर तुम्ही कमिशन किंवा ब्रोकरेज इन्कम कमवत असाल तर तुम्हाला 44 AD ऍप्लिकेबल नाही. आणि हा मुद्दा मी आधीच्या आपण सेशन्स मध्ये सांगितला आहे, परत मी रिपीट करतो की लेट अस से आय एम अ बिझनेसमॅन, I am doing business. Turnover is 1,50,00,000 आणि 1,50,00,000 असल्यामुळे मला आता आय एम कवर्ड बाय 44 AD. अशा केसमध्ये माझं म्हणणं आहे की माझा प्रॉफिट एवढा नाहीये. 7%, 8% प्रॉफिटने मी हार्डली 1% मार्जिनवर धंदा करतोय. माय रिअल प्रॉफिट इज व्हेरी लेस. आय डू नॉट वॉन्ट टू ऑफर प्रिझम्पटिव्ह टॅक्सेशन. पण मला ऑडिट सुद्धा करायचं नाही. I don't want to get my audit done also because I don't feel it is necessary. माझ्याकडे बुक्स आहेत, सगळं आहे, पण मला ऑडिट करायचं नाहीये. तर am I allowed not to do the audit? And my answer could be yes. Why? If I am carrying out a business and business मध्ये जर मला कमिशन ब्रोकरेज इन्कम असेल, then they are saying the person is the bar. हे म्हणत नाही की हे उत्पन्न बाहेर धरा. त्यांनी काय सांगितलं, ही व्यक्ती 44 AD मधनं बाहेर. जे माझा टर्नओव्हर समजा 50 लाख, 80 लाख, 1.5 कोटी जो काय तेवढा आहे, मला समजा 50-60 हजार रुपये कमिशन इन्कम आलेलं आहे या वर्षभरात. मला टॅक्स ऑडिट, मला 44 AD मध्ये जायची काही कंपल्शन नाहीये. 44 AD मध्ये न जाता सुद्धा रिटर्न भरू शकतो. ऑर्डिनरी बुक्स मधनं फाईल द रिटर्न, फिनिश द मॅटर. काही ऑडिट बिडिट काही नाही, सगळ्यातून बाहेर पडतो. ऑफकोर्स ऑडिट का नाही मी म्हणतोय की तुमचे 5%च्या कॅश रिसिप्ट आणि हे आहेत, म्हणून तुम्हाला ऑडिटची गरज नाही. म्हणजे 1 कोटी ते 2 कोटी मध्ये मी जर असेल, कॅश कंपोनंट 5%च्या आत असेल आणि माझ्याकडे कमिशन इन्कम असेल, मला ऑडिटची गरज
नाही. सिंपल प्लेन बुक्स ऑफ अकाउंट्स, फाईल अ नॉर्मल ITR, फिनिश. नो 44AD, नो 44AB. ऑडिट नाही, प्रिझम्पटिव्ह पण नाही. त्यामुळे कमिशन इन्कम पण एक फार महत्वाची गोष्ट आहे की इफ यू आर इन दिस कमिशन इन्कम ऍक्टिव्हिटी यू विल बी आउट ऑफ 44AD. तर प्रिझम्पटिव्ह वर कंपल्शन नाही राहणार तुम्हाला की बाबा कंपल्सरी प्रिझम्पटिव्ह टॅक्सेशन मध्येच तुम्ही काम करा. Then coming to this on 3CD. 3CD मध्ये 44 प्रश्न विचारले. क्लास 1 राईट अप टू क्लास 4 आणि त्यात परत सब क्लासेस खूप आहेत. तर टोटल क्वेश्चन्स आर मेनी. पण 44 सब क्लासेस आर देअर इन फॉर्म 3CD. बेसिक पॉइंट कधीही विसरायचा नाही. 3CD भरायचं ची जबाबदारी CA ची नाही. 3CD भरायची जबाबदारी क्लायंटची आहे. CA चं काम ते व्हेरीफाय करायचं आहे. 99% लोक काय करतात, आम्ही तो सगळं आम्हीच करून देतो. ऍक्च्युअली कायद्याने हे काम करणं कोणी अपेक्षित आहे, क्लायंटने. आणि तुम्ही व्हेरीफाय करा. क्लायंटनी तो फॉर्म 3CD भरून देणं अपेक्षित आहे, तुम्ही ते व्हेरीफाय करणं अपेक्षित आहे. ही प्रोसेस आहे. कारण उद्या कधीतरी काय गडबड झाली ना, क्लायंट डायरेक्टली हात वर करतो, म्हणतो मला काय माहित नाही, आमच्या CA ने काहीतरी गोंधळ घातला. अशी परिस्थिती यायला नाही पाहिजे. तर आम्ही नेहमी ऍडवाइस देतो की ज्यावेळेस तुम्ही टॅक्स ऑडिट करता त्या क्लायंट कडनं एक 3CD साइन्ड कॉपी तुमच्याकडे ठेवा की हा 3CD तुमच्याकडनं मिळाला, तो आम्ही व्हेरीफाय करायला घेतलाय. असं डॉक्युमेंटेशन तुमच्याकडे पाहिजे. म्हणजे उद्या त्यांनी बॉम्ब मारायला नको की हे आकडे तुम्ही कुठून आणले. तुम्हीच दिलेले आकडे, त्याच्यावरच माझे रिमार्क्स आहेत की हे बरोबर आहे, चुकीचं आहे किंवा काय, व्हॉट एव्हर इट इज दॅट आय एम रिप्लाइंग टू डेटा प्रोव्हाइडेड बाय यू. मी हा डेटा क्रिएट केलेला नाही. ज्यावेळेस आपण फॉर्म 3CD भरतो, क्लास 8 बद्दल मी ऑलरेडी बोललेलो आहे. क्लास 8 मध्ये आपल्याला विचारतात की कुठल्या क्लास मध्ये तुम्ही टॅक्स ऑडिट करताय. क्लास ABCDE. ए जस्ट फॉर क्विक रिपिटेशन काय होता, बिझनेस अप टू 1 crore और अबाउट 10 crore, सॉरी मोर देन 1 crore और मोर देन 10 crore. क्लास B वॉज फॉर द प्रोफेशन 50 लाखापर्यंत. क्लास C तो 44A वाल्यांसाठी होता. क्लास D ADA वाल्यांसाठी होता, ज्यांना बाहेर पडायचं 50%च्या स्कीमच्या बाहेर. आणि क्लास E होता 44AD मधनं ज्यांना बाहेर पडायचे 6%, 8% त्यांना. दरवेळेस बेसिक परत सांगतो की करेक्ट क्लास आपल्याला मेन्शन करणं गरजेचं आहे. वी शुड मेन्शन द करेक्ट क्लास. राईट क्लास शुड बी मेन्शन. वी शुड नॉट गो फॉर द इनकरेक्ट क्लास. त्यामुळे घाईघाईत कॉपी पेस्ट करू नका. मागच्या वर्षीचा क्लास ऍज इट इज असेलच या वर्षी असं नाही. एव्हरी इयर यू कॅन हॅव अ डिफरंट क्लास. व्हॉट आर द बुक्स ऑफ अकाउंट्स प्रिस्क्राईब. इथे फार कॉम्प्लिकेशन येत नाही, कारण का बुक्स ऑफ अकाउंट्स आर प्रिस्क्राईब ओनली फॉर नोटिफाईड प्रोफेशन. जर तुमचं प्रोफेशन असेल तरच तुमचं बुक्स ऑफ अकाउंट्स नोटिफाय केलेले आहेत. कुठल्याही बिझनेसमॅनला बुक्स नोटिफाय केलेले नाही. तर तुम्हाला लिस्ट द्यायची, कुठले बुक्स तुम्ही व्हेरीफाय केले, कुठले बुक्स मेंटेन केले, आणि तुमचे काही रिमार्क्स असतील, ते बुक्स कुठे ठेवलेत वगैरे, कम्प्युटर फॉर्मॅट मध्ये आहेत नाही आहेत, ते सगळं तुम्हाला मेन्शन करायचं आहे. आता टॅक्स ऑडिटचा हा जो क्लास नंबर 12 आहे, 12 नंबर क्लास इज क्रिटिकल. कारण बऱ्याच वेळा काय होतं की क्लायंटचे 2-3 बिझनेसेस आहेत आणि वन बिझनेस ही इज ऑफरिंग अंडर 44AD प्रिझम्पटिव्ह टॅक्सेशन. समजा क्लायंटचे 2 बिझनेसेस, एका बिझनेसचं तुम्ही ऑडिट करताय, पण दुसरा बिझनेस त्यांनी 44AD मध्ये प्रिझम्पटिव्ह सेक्शन मध्ये 8% ऑफ टर्नओव्हर प्रॉफिट दाखवलाय. आता कॉन्ट्रडिक्शन बघा, माझ्याकडे बुक्स आहेत. बिझनेस ए आहे, बिझनेस बी आहे. बिझनेस ए मी म्हणतोय ऑडिट होत आहे,
पण बिझनेस बीचं जे उत्पन्न आहे मी प्रिझेंटिव्ह मध्ये ऑफर करतोय. तर दोन सिच्युएशन असतील. पहिली सोपी सिच्युएशन काय, तो सेपरेट बुक्स आर देअर, काही अडचणच नाही. जे जर ऑडिट करायचंय त्याचं सगळं उत्पन्न खर्च सगळे सेपरेट आहेत, काही प्रॉब्लेम नाही. दुसऱ्या बिझनेसचे 8% रिसीटचे प्रॉफिट घेतला, विषय संपला. अडचण कुठे येते की ज्यावेळीच एखाद्या इन्कम तुम्ही प्रिझम्पटिव्ह बेसिसवर ऑफर करता आणि हा जो प्रिझम्पटिव्ह इन्कम आहे आणि रेग्युलर इन्कम आहे हा एकाच बुक्स मध्ये, यू हॅव बोथ बिझनेसेस इन वन बुक्स. सो लेट अस से आय एम ओनिंग अँड हायरिंग गुड्स कॅरेजेस. माझ्याकडे 7 ट्रक आहेत. त्या 7 ट्रकचं उत्पन्न मी 44 AE मध्ये ऑफर केलं आणि बाकीचा जो काय माझा बिझनेस आहे त्याचा मी ऑडिट केलं. पण बुक्स ऑफ अकाउंट्स आर कॉमन, एकच बुक्स मध्ये सगळे एंट्री आहेत, रिलेटिंग टू द ट्रक्स, रिलेटिंग टू माय अदर ट्रेडिंग बिझनेस. अशा केसमध्ये टर्नओव्हर बायफर्केशन अडचण नाही. बरेचसे खर्च कॉमन मध्ये असणार, काही खर्च एक्सक्लुसिव्हली ट्रकचे असतील, काही खर्च एक्सक्लुसिव्हली ट्रेडिंग बिझनेसचे असतील, पण बरेचसे खर्च असे असतील जे कॉमन मध्ये असतील. इन दिस केस तुम्हाला रिझनेबल अपॉर्शनमेंट करावा लागेल की हा कॉमन खर्च कुठल्या तरी लॉजिकल बेसिसवर इतका टक्के खर्च हा तुमच्या प्रिझम्पटिव्ह बिझनेसशी रिलेटेड आहे, इतका टक्के खर्च तुमचा टॅक्स ऑडिटच्या बिझनेसशी रिलेटेड आहे, असं बायफर्केशन क्लायंट कडनं करून घ्यावं लागेल. आणि तो बेसिस रिझनेबल आहे का नाही आहे हे पण आपल्याला व्हेरीफाय करावं लागेल. दॅट ऑल्सो वी विल हॅव टू व्हेरीफाय. राईट. So that is as far as the presumptive business is concerned. Now coming to clause 14, method of valuation of stock. Stock valuation usually आपण एकदम एक लाईन लिहितो, cost or market price whichever is lower. नॉर्मली हा विषय इथं संपतो. पण ह्या बजेटमध्ये एक अमेंडमेंट आलेली आहे. काय अमेंडमेंट आलेली आहे? सेक्शन 142 मध्ये इन्कम टॅक्स ऑफिसर हॅज नाव गॉट द पॉवर in the required case तो valuation of stock can be referred to a cost account. Sripath is very happy. न्यू बिझनेस लाईन चालू होणार आहे आता पुढच्या वर्षी. परवाच त्याचं सर्क्युलर पण आलं, गाईडलाईन्स आले कुठल्या केसेस मध्ये ते रिफर करू शकतात कॉस्ट ऑडिटला. म्हणजे असं नाही होणार की बाबा माझ्याकडे मी लिहिलंय की माझे 12 कोटीचा स्टॉक आहे, मी मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे, 12 कोटीचा स्टॉक आहे, एवढे फिनिश गुड्स, एवढा WIP आणि एवढं रॉ मटेरियल आहे, सरी स्टॉक कळला इन्कम टॅक्सला. टुमॉरो इफ ऑफिसर इज सेइंग नाही नाही माझ्या कॅल्क्युलेशन प्रमाणे किंवा माझ्या हिशोबाने तुमचं स्टॉक व्हॅल्युएशन चुकीचं आहे, अकॉर्डिंग टू मी यू हॅव नॉट डन द स्टॉक व्हॅल्युएशन करेक्टली, they can refer this matter to the cost auditor. Cost auditor will do the verification आणि कॉस्ट ऑडिटर आपला रिपोर्ट देणार आहे, ज्याच्या बेसिसवर असेसमेंट पुढे होईल. म्हणजे आज तुम्ही म्हटलं 12 कोटीचा माझा स्टॉक आहे, कॉस्ट ऑडिटर म्हटला फिजिकली तुमची क्वांटिटी बरोबर आहे पण हे जी व्हॅल्यू 15 कोटी होती, तर डायरेक्ट 3 कोटीची ऍडिशन होईल इन्कमला, कारण का स्टॉक कॅल्क्युलेशन चुकलेला आहे, अंडर व्हॅल्युएशन ऑफ स्टॉक झालंय. तर स्टॉक विल बी इन्क्रीज बाय दॅट अमाउंट व्हॉट एव्हर इज मेन्शन बाय दी कॉस्ट ऑडिटर. द कॉस्ट ऑडिट has become mandatory from this current financial year. म्हणजे हे पुढच्या ऑडिटला ऍप्लिकेबल होईल, परंतु ह्याची काळजी घेणं फार अपेक्षित आहे आत्तापासूनच, की ज्यांच्याकडे हेवी इन्व्हेंटरीज आहेत, पर्टिक्युलरली जिथं मॅन्युफॅक्चरिंग युनिट्स आहेत तिथे कॉस्टिंगचा प्रॉब्लेम येतो. ट्रेडिंग युनिट्सला एवढा प्रॉब्लेम येत नाही, कारण का कसं आहे, 100 रुपयाला माल खरेदी केला, समजा 2 रुपये 3 रुपये माझा ट्रान्सपोर्ट आणि हमाली लोडिंगचा खर्च आला, माझ्या घरात 103 रुपयाला पडला. हे कॅल्क्युलेशन फार कॉम्प्लिकेटेड नाहीये. इट इज व्हेरी इझी टू आयडेंटिफाय हाऊ मच इज द कॉस्ट ऑफ माय लँडेड गुड्स. प्रॉब्लेम इज इन मॅन्युफॅक्चरिंग युनिट्स, कारण का तिथे तुम्हाला बाकी सगळे कॉस्ट अपोर्शन करावे लागतात, की बाबा ह्या रॉ मटेरियलवर लेबर खर्च किती झाला, इतर फॅक्टरीचा खर्च किती झाला, ह्याची लोडिंग करून ओव्हरहेड्स वगैरे ऍड करून टोटल कॉस्ट काय झाली, ऑल दॅट
इज अ टेक्निकल वर्क. बऱ्याच वेळा हे अंदाजे क्लायंट करून देतो, नाही असं नाही, पण बॅक ऑफ द माइंड काय असतं, बाबा थोडासा प्रॉफिट कमी दाखवायचा आहे, लेट अस नॉट शो द करेक्ट स्टॉक, थोडीशी व्हॅल्यू आपण कमी दाखवू. Now, you may not have the technical expertise to check this. पण आता तुम्ही क्लायंटला गाईड करा की स्टॉक ऑडिट बाय अ कॉस्ट अकाउंटंट, इंडिपेंडेंट कॉस्ट अकाउंटंट आता होऊ शकतं. तर प्लीज एन्श्योर यू हॅव डन प्रॉपर कॅल्क्युलेशन. तुमच्याकडे सपोर्टिंग कॅल्क्युलेशन नीट ठेवा की ह्या स्टॉकची व्हॅल्यू कशी काढली. कारण असेसमेंट स्टेजला जर मी हे टोटल सपोर्टिंग दिलं ऑफिसरला की दिस इज द मेथडॉलॉजी ऑफ कॅल्क्युलेशन ऑफ स्टॉक, त्याला काय कारण आहे कॉस्ट ऑडिटला रिफर करायचं? काहीच कारण नाही. ही विल हॅव नो राईट टू रिफर दिस टू द कॉस्ट ऑडिटर. पॉईंट आला का लक्षात? त्यामुळे आत्ता होमवर्क करणं गरजेचं. तेव्हा होमवर्क करून उपयोग नाही. तेव्हा तुम्ही जर 2 वर्षांनी असेसमेंट निघाली आणि तेव्हा तुम्ही आता शोधायला लागला रे हे स्टॉक व्हॅल्युएशन कसं केलं होतं, कंपनीचा अकाउंटंट तोपर्यंत बदलून गेलेला असतो, नवीन अकाउंटंट हात वर करतो, मला माहित नाही आधीच्या माणसाने कसं केलं, मला आकडेच कळत नाहीये. आणि ही फार कॉमन गोष्ट आहे की ऑडिटच्या वेळेस एक व्यक्ती असते आणि दुसऱ्या वेळेस somebody else, आणि डायरेक्ट हात वर करतात, वकील साहेब तुम्हीच बघा काय करायचं, डायरेक्टली आपल्या अंगावर ढकलून मोकळे होतात. व्हेरी व्हेरी कॉमन प्रॉब्लेम. सो you need to guide the client at this stage because now there is a audit which can happen, stock valuation which can happen, and the stock valuation can be done by independent cost accountant. So please ensure you have supporting and proper backup for this. त्यानंतर क्लास 17 मध्ये आपल्याला सेक्शन 43C आणि 50C बद्दल बोलायचे. म्हणजे तुम्ही जर कुठली इमूवेबल प्रॉपर्टी ट्रान्सफर केलेली आहे फॉर लेस दॅन स्टॅम्प ड्युटी व्हॅल्यू, तर तुम्हाला इथे रिपोर्टिंग करायचंय की बाबा स्टॅम्प ड्युटी व्हॅल्यू किती होती, अग्रीमेंट व्हॅल्यू किती होती आणि डिफरन्स किती आहे. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सेक्शन 43C हा स्टॉक इन ट्रेड साठी आहे, सेक्शन 50C हा कॅपिटल ऍसेट साठी आहे. तर दोन्ही केसेसमध्ये 10% व्हॅरिएशन डिफरन्स दिलेलं आहे. माझी अग्रीमेंट व्हॅल्यू 100 रुपये आहे, स्टॅम्प ड्युटी व्हॅल्यू 110 पर्यंत जर असेल, 10% ऑफ अग्रीमेंट व्हॅल्यू, वी विल एक्सेप्ट युअर अग्रीमेंट व्हॅल्यू as long as the difference is up to 10% of agreement value. 10% of stamp duty value means 10% of agreement value. ही acceptable level आहे. जर ही acceptable level आहे तर आपल्याला रिपोर्टिंग करताना 2% आणि 5% फरक असेल तर रिपोर्टिंग करायची गरज नाही. तुम्ही रिपोर्टिंग करणं कधी अपेक्षित आहे? इफ द डिफरन्स इज मोर दॅन 10%. नाहीतर काय होणार आहे, सीपीसीच्या तावडीत ही व्हॅल्यू इथे, ही व्हॅल्यू इथे, केवढा फरक आला, डायरेक्ट सॉफ्टवेअर ऍड करून टाकला. जो फरक ऍड नाही करायचा तो सुद्धा अनफॉर्च्युनेटली ऍड केला जातो. त्यानंतर क्लास 20B कॉन्ट्रीब्युशन फ्रॉम एम्प्लॉईज. आता ह्या विषयावर प्रचंड भांडणं झाली, फार सुप्रीम कोर्ट पर्यंत आपण भांडलो. एम्प्लॉईज कॉन्ट्रीब्युशन, मी एम्प्लॉयरचं कॉन्ट्रीब्युशन बोलत नाही, एम्प्लॉईजचं कॉन्ट्रीब्युशन. सेक्शन 3615 काय म्हणतो की ज्या क्षणी तुम्ही ऍज अन एम्प्लॉयर तुमच्या एम्प्लॉईच्या पगारातून समजा त्याचा पीएफ कट केला, एम्प्लॉईच्या हिस्स्याचा पीएफ कट केला, त्या क्षणी ते तुमचं उत्पन्न. सेक्शन 224 प्रमाणे हे तुमचं उत्पन्न त्या क्षणी. आम्ही जर्नल एंट्री पास केली, सॅलरी अकाउंट डेबिट 20,000, एम्प्लॉईज पीएफ पेएबल 1,000, टू बँक 19,000, म्हणजे 1,000 तुमच्या पगारात मी कापून घेतले तुमचा पीएफ, बरोबर आहे. त्या क्षणी 1,000 माझं उत्पन्न झालं. आणि 3615 काय म्हणतं की ज्या क्षणी तुम्ही पेमेंट करा हा तुमचा खर्च. म्हणजे ऍक्च्युली माझे पैसेच नाही, तुमचे पैसे मी घेतले, तुमच्या वतीने पीएफ ला दिले.
माझं काम पोस्टमनचं आहे. 1000 घेतले, 1000 पास ऑन केले, माझा काही संबंध नाही, ना माझं उत्पन्न आहे ना माझं खर्च आहे. पण आज काय परिस्थिती आहे की 3615 काय म्हणतो की हे जे तुम्ही पेमेंट कराल हे खर्च कधी मिळणार, जर तुम्ही ड्यू डेट अंडर पीएफ ऍक्ट दिलं तरच. ईएसआय असेल तर ईएसआय ऍक्ट चे ड्यू डेट आहे त्याच्या आत पेमेंट केलं तरच. एक दिवस सुद्धा उशीर केला तर तुम्हाला खर्च मिळणार नाही. व्हेरी डेंजरस. ह्याच्यावर आपली आर्ग्युमेंट अशी होती की बाबा ड्यू डेट शुड बी रेड एज ड्यू डेट ऑफ आयटीआर. आताच रिसेंटली सुप्रीम कोर्टने आपल्याला चेकमेट केलेलं आहे. चेकमेटचं डिसिजन आलेलं आहे. केसचं नाव सुद्धा चेकमेट सर्व्हिसेस आहे आणि सुप्रीम कोर्टने सांगितलंय हे तुमचं इंटरप्रिटेशन चुकीचं आहे. ऍक्ट मध्ये क्लिअर आहे, ड्यू डेट अंडर रिस्पेक्टिव्ह ऍक्ट म्हणजे पीएफ ऍक्ट, ईएसआय ऍक्ट, त्या ऍक्ट मधले ड्यू डेट पकडायची. इन्कम टॅक्स ऍक्टची ड्यू डेटचा काहीही संबंध नाही. तर इन्कम टॅक्स ऍक्ट मध्ये लिहिलं आहे, सॉरी पीएफ ऍक्ट मध्ये लिहिलेलं आहे की एप्रिलचा पीएफ तुम्ही समजा 15 मे पर्यंत भरा. तुम्ही जर 16 मे ला भरला तर त्याचं डिडक्शन मिळणार नाही. So we have to be careful that this amendment is come plus clarification for earlier years has also come from Supreme Court. त्याच त्याचबरोबर you have section 40A. Section 40A is about the payments to the resident ज्याच्यावर तुम्ही टीडीएस केलाय किंवा टीडीएस नाही केलेला. तर ज्यावेळेस तुम्ही सेक्शन 40A मध्ये टीडीएस करत नाही तर तिथे नॉर्मली आपला 30% डिसअलाउन्स होतो. लोकल रेसिडेंटला पेमेंट केले आणि टीडीएस विसरला जर असाल, जे काय तो काही खर्च आहे त्याच्या 30% डिसअलाउन्स होतो. पुढे मागे जर तो टीडीएस केला तर तुम्हाला तो त्या वर्षात खर्च मिळतो. आता इथे एक अमेंडमेंट आली त्यासाठी मुद्दाम हा पॉईंट घेतलेला आहे. अमेंडमेंट ह्या फायनान्स ऍक्ट मध्येच आलेली आहे. फार महत्वाची आणि फार कामाची गोष्ट आहे. आजच्या तारखेला समजा बाहेरची गोष्ट सोडा, माझ्या 2 कंपन्या आहेत स्वतःच्या, ए प्रायव्हेट लिमिटेड, बी प्रायव्हेट लिमिटेड. ए प्रायव्हेट लिमिटेडने ह्या वर्षात काही पेमेंट्स केले बीला, मागच्या वर्षी टीडीएस करायचा राहून गेला. टीडीएस करायचा राहून गेला तर ज्यावेळेस ऑडिट केलं 30% खर्च डिसअलाव केलं. 30% एक्सपेंडिचर वॉज डिसअलाव. नाउ वी रिअलाइज द प्रॉब्लेम लेटर. दोघांचे आयटीआर गेले होते, 30% डिसअलाव केला, पण समोरच्यानी उत्पन्न तर मागच्याच वर्षी दाखवलं बिकॉज दॅट वॉज इन्कम ऑफ लास्ट इयर. ए चा खर्च, बीचं उत्पन्न, बी ने उत्पन्न दाखवून टॅक्स भरला, पण ए ला 70% खर्च मिळाला, 30% नाही मिळाला. आता हे काय म्हणतो 30% खर्च मिळाला पाहिजे. चालू वर्षात तुम्ही टीडीएस भरून टाकला. आता प्रश्न येतो समोरच्या कंपनीसाठी, बाबा टीडीएस ठीक आहे, ती पण आपलीच आहे कंपनी, मी थर्ड पार्टी बोलतच नाही, मी तर आपलीच आहे. आता तुमच्यासाठीच अडचण की बाबा ठीक आहे, चालू वर्षात ए ने टीडीएस केला, ए ला ते 30% खर्च परत मिळणार, पण बी ला टीडीएस चा क्रेडिट कसा मिळणार, कारण का टाइम लिमिट फॉर फायलिंग रिवाइज रिटर्न इज ओव्हर. रिवाइज रिटर्नचा टाइम लिमिट आता फार कमी आहे. तुम्हाला डिसेंबर पर्यंत रिवाइज करायचं नाही तर टाइम संपला. तर अशा परिस्थितीत मागच्या डिसेंबरला टाइम लिमिट संपला, आज टीडीएस करून भरलाय, हाऊ कॅन आय गेट द बेनिफिट ऑफ द टीडीएस. इथे खर्च जरी झाला तरी तिकडे नुकसान झालं ना. तर फॉर्च्युनेटली सेक्शन 155 रेक्टिफिकेशन ऑफ मिस्टेक्स मध्ये एक अमेंडमेंट आलेली आहे बाय फायनान्स ऍक्ट 2023. ह्याच्यात काय लिहिलेलं आहे की असेसीने ऑफिसरकडे ऍप्लिकेशन करायचं इन अ प्रिस्क्राईब फॉर्म. ते फॉर्मॅट प्रिस्क्राईब केलाय, ह्या फॉर्मॅट मध्ये तुम्ही ऍप्लिकेशन करा इन्कम टॅक्स ऑफिसरकडे की असा असा मागच्या वर्षीचा टीडीएस समोरच्या पार्टीने ह्या वर्षात भरलाय. ऍप्लिकेशन कोण करणार आहे, ज्याचा टीडीएस झालेला आहे. तर माझा टीडीएस झालाय मागच्या वर्षीचा, पण क्लायंटनी ह्या वर्षात भरलाय.
तर ऑब्विसली मागच्या वर्षीच्या रिटर्न मध्ये मी क्लेम नाही केला. तर नाव आय हॅव टू मेक एन ऍप्लिकेशन टू द असेसिंग ऑफिसर की लास्ट इयर्स टीडीएस हॅज बीन पेड बाय माय कस्टमर टुडे, गिव्ह मी क्रेडिट. Officer will recalculate the tax liability of last year and give you the refund. या टीडीएसचं क्रेडिट चालू वर्षात मिळणार नाही. बऱ्याच लोकांना असं काय वाटतं की अरे नाही, मागच्या वर्षीचा टीडीएस ठीक आहे, त्यांनी आज भरला ना, तर ह्या वर्षात क्लेम करू. नाही क्लेम करतायत, कारण का आता सॉफ्टवेअर दाखवतो हा टीडीएस AY 22-23 चा आहे. हाऊ आर यू क्लेमिंग इट इन 23-24? So that is a practical difficulty. ही प्रॅक्टिकल डिफिकल्टी फॉर्च्युनेटली त्यांच्या लक्षात आलेली आहे आणि हा मोठा बदल त्यांनी आता ह्या क्लॉज मध्ये केलेला आहे. तर रेक्टिफिकेशन ऑफ मिस्टेक मध्ये त्यांनी ही अमेंडमेंट केलेली आहे आणि त्याची मर्यादा दिलेली की 2 वर्षाच्या आत तुम्हाला अर्ज करायचा आहे. की समजा ह्या वर्षात टीडीएस झाला तर 2 वर्षाच्या आत तुम्ही रेक्टिफिकेशनचा अर्ज करायचा आहे. अशी अशी चूक झाली होती समोरच्या पार्टीकडनं, त्यांनी टीडीएस आता उशिरा भरलाय, तर मला त्या वर्षात क्रेडिट द्या. त्या वर्षाचं क्रेडिट त्या वर्षातच मिळणार, चालू वर्षात क्रेडिट मिळणार नाही. तो आधी लोक काय करायची जुगाड, जाऊ दे मागचा टीडीएस आत्ताचा टीडीएस सगळे एकत्र करून आत्ताच क्रेडिट घेऊ. आता तसं चालत नाही ना, सॉफ्टवेअर मध्ये परमिशनच नाहीये तुम्हाला. सॉफ्टवेअर डज नॉट गिव्ह यू दॅट बेनिफिट ॲट ऑल. सो द ओनली सोल्युशन इज टू गेट द रिफंड इन अर्लियर इयर्स. Again, I'm just focusing on certain important clauses. 43B. 43B हा जो क्लॉज आहे, प्रॉब्ली आपल्या सगळ्यांच्या टॅक्स ऑडिट रिपोर्ट मध्ये रिपोर्टिंग असतं याचं. 43B काय कव्हर करतो? सर्टन पेमेंट्स विच आर डिडक्टेबल ऑन पेमेंट बेसिस. की हे जे खर्च आहेत ABCDEFGH, हे सगळे खर्च आहेत, तुम्हाला डिडक्शन कधी मिळेल? त्याच वर्षात पेमेंट केलं तर, किंवा वर्ष संपल्यानंतर पण ड्यू डेट ऑफ ITR पर्यंत जर पेमेंट केलं तर. आता ह्याच्यात क्लास ABCDEFGH आहे आणि मध्ये एक DA नावाचा क्लास आहे. सेक्शन जर तुम्ही नीट वाचलं, टॅक्स ऑडिट रिपोर्ट मध्ये रेफरन्स फक्त ABCDEFGH, DA नाहीच आहे. सेक्शन मध्ये आला, ह्यांनी टॅक्स ऑडिट रिपोर्ट मध्ये तो क्लासच आणला नाही. पण तो क्लॉज कुठला आहे? जो 3CD मध्ये रिपोर्टिंग करायचा नाही. एनी सम पेएबल बाय असेसी ऍज इंटरेस्ट ऑन लोन और बॉरिंग फ्रॉम अ नोटिफाइड क्लास ऑफ नॉन बँकिंग फायनान्शियल कंपनीज. NBFCचं जर तुम्ही लोन घेतला असेल, विच इज अ नोटिफाइड टाइप ऑफ NBFC, त्याचं व्याज सुद्धा तुम्हाला पे करणं अपेक्षित आहे. पे नाही केलं टाइमात तर तुम्हाला त्याचं डिडक्शन मिळत नाही. पण ह्याचं रिपोर्टिंग कुठे नाहीये? टॅक्स ऑडिट रिपोर्ट मध्ये. व्हेरी सरप्राइझिंग, फार मोठी काय म्हणतात नजर चूक आहे. नजर चुकीनेच हे ओपन राहिले, कारण का अमेंडमेंट ऍक्ट मध्ये केली, करस्पॉन्डिंग अमेंडमेंट त्यांनी फॉर्म मध्ये पण करायला पाहिजे होती, पण आजच्या तारखेला हे मिसिंग आहे. इट इज मिसिंग फ्रॉम फॉर्म 3CD. ओके, एनिवे टुडे 3CD बऱ्याच काही ट्रान्झॅक्शन्सला कव्हर करतं. टॅक्स, ड्युटी, सेस, लेवी, इंटरेस्ट, एम्प्लॉई बेनिफिट्स, बँक इंटरेस्ट, कोऑपरेटिव्ह बँक इंटरेस्ट, NBFC इंटरेस्ट, रेल्वेचं पेमेंट, सगळं कव्हर आहे. नवीन आयटम ह्या वर्षी ऍड झाला, चालू वर्षात नवीन ट्रान्झॅक्शन ऍड झालेलं आहे. व्हॉट इज द न्यू ट्रान्झॅक्शन विच हॅज बीन ऍडेड नाव? लास्ट वन, any sum payable to micro or small enterprises. आता MSME ऍक्ट मध्ये मीडियम, स्मॉल, मायक्रो एंटरप्राइजेस असतात. आपण मीडियमच्या गोष्टी करत नाहीत, आपण फक्त मायक्रो आणि स्मॉलची गोष्ट करतोय. ऑफकोर्स लेट मी अगेन टेल, ह्या वर्षीच्या टॅक्स ऑडिट साठी हे रेलेव्हंट नाही, हे पुढच्या वर्षीसाठी रेलेव्हंट आहे. कारण दिस अमेंडमेंट हॅज कम टुडे, that is for AY 24-25, not for assessment year 23-24.
24 असेसमेंट इयर 24-25 साठी आहे, म्हणजे हे पुढच्या वर्षीच्या ऑडिटला ऍप्लिकेबल आहे, बट यू विल हॅव टू सी द इम्प्लिकेशन्स इन द करंट इयर इटसेल्फ. तर अंडर एमएसएमई ऍक्ट ऑलरेडी एक रिक्वायरमेंट आहे की इफ यू डू नॉट पे द मनी टू द एमएसएमई इन टाइम, कंपल्सरली एमएसएमई कायद्यामध्ये तुम्हाला त्यांना व्याज देणं अपेक्षित आहे आणि त्याच्यात तुम्हाला कंपल्सरी इंटरेस्ट द्यायचा आहे. उद्या समोरच्या पार्टीने जर मागितला आणि तुम्ही दिलेला नसेल तर यू विल हॅव टू पे इस वन. पॅरलली इन्कम टॅक्स ऍक्ट मध्ये रिस्ट्रिक्शन आहे की समोरच्या पार्टीने तुम्ही जर एमएसएमई ला इंटरेस्ट दिला 100% डिसअलाव, तुम्हाला खर्चात मिळतच नाही, कारण काही पेनल्टी आहे. त्याला व्याज देणं म्हणजे तुमच्यासाठी हे पनिशमेंट आहे, तुम्हाला ह्याचा खर्च मिळत नाही, वजावट मिळत नाही व्याजाचे. त्यामुळे इनफॅक्ट एक क्लॉज 21 पण आहे 3CD मध्ये, जिथे रिपोर्टिंग करायचं की एमएसएमईचं कुठलं व्याज तुमच्या P&L ला डेबिट झालंय का. जर ते डेबिट झालं असेल ते रिपोर्ट करायचे, कारण का जेवढं व्याज तुम्ही रिपोर्ट करता 100% डिसअलाव. इथपर्यंत ठीक होतं. हा एमएसएमई कायद्यामध्ये इंटरेस्टचा जो पोर्शन होता हा कशासाठी आला होता की बाबा मी मोठा बिझनेसमॅन आहे, मोठी इंडस्ट्री आहे, मी त्या छोट्या फॅक्टरी ओनरकडनं, छोट्या वर्कशॉप ओनरकडनं काही काम करून घेतोय, त्याला पेमेंट टाइमावर व्हायला पाहिजे, तर तो सर्वाइव्ह होतो. हा उद्देश होता गव्हर्नमेंटचा. तो काय फार सफल झाला असा नाही. तर त्यांनी आता इन्कम टॅक्स मध्ये अजून एक रिस्ट्रिक्शन टाकलं की समजा मी त्या मायक्रो किंवा स्मॉल युनिट कडनं माल खरेदी केलाय आणि तो माल मी खरेदी केला, तर मला त्याला पेमेंट करणं अपेक्षित आहे टाइमात. पण ते जर टाइमात पेमेंट नाही केलं तर काय होणार, तर त्याचा डिसअलावन्स होणार आहे. एक मिनिट, लेट मी टेक यू टू दॅट स्पेसिफिक क्लास. आता प्रॉब्लेम काय आहे की तुम्हाला त्या समोरच्या पार्टीला पेमेंट करणं अपेक्षित आहे. जर पेमेंट नाही केलं तर तुम्हाला हा डिसअलावन्स होणार आहे. आता प्रॉब्लेम काय होणार आहे की जो 43B मध्ये कंडिशन काय, वर्षभरात कधी पण पेमेंट करा डिडक्शन मिळणार, किंवा वर्ष संपल्यावर पेमेंट करा पण पुढच्या ह्या वर्षीचं रिटर्न भरायच्या तारखेच्या अगोदर पेमेंट करा. दॅट्स इट. करेक्ट. दॅट इज द रिक्वायरमेंट. परंतु आज परिस्थिती काय आहे की हा जो प्रोव्हायझो आहे, ही जी सूट आहे की पेमेंट वर्षाखेर झाल्यानंतर सुद्धा करू शकतो, ही सूट ह्या क्लॉज साठी नाही. म्हणजेच 31 मार्च 2024 ला स्मॉल किंवा मायक्रो एंटरप्राइजेस असतील माझे सप्लायर आणि पेमेंट आउटस्टँडिंग असेल आणि ओव्हर ड्यू झाला असेल, प्लीज नो आउटस्टँडिंग नाही, ओव्हर ड्यू झालंय, तर काय होणार, डिसअलाव. आजच्याच वर्षाला तो लगेच डिसअलाव होणार. पुढच्या वर्षी मिळेल मला, पण ते पुढच्या वर्षी. असं नाही होणार की मार्च नंतर मी जुलै पर्यंत पेमेंट केलं किंवा सप्टेंबर पर्यंत पेमेंट केलं तर मला आता डिडक्शन ह्याच वर्षात मिळेल. नाही, तो कन्सेशनच नाही. आपण हे म्हणत नाही की परमनंट डिसअलाउन्स आहे, पण आपण काय म्हणतोय, ह्या वर्षाचं पेमेंट ह्याच वर्षात होणं अपेक्षित आहे. जर ते डिले झालेलं असेल, 31 मार्च ला आउटस्टँडिंग असेल आणि डिले झालेला असेल, तर ह्या वर्षात तो खर्चच मिळणार नाही. विचार करा, तुम्ही 50 लाखाचा माल खरेदी केलेला आहे मायक्रो किंवा स्मॉल युनिट कडनं आणि त्याचं पेमेंट ड्यू होतं 1 मार्चला. 31 मार्च पर्यंत तुम्ही पेमेंट नाही केलं, 50 लाखाची ऍडिशन होणार या वर्षी. भले तुम्ही एप्रिल मध्ये पेड केलं तरी सुद्धा तो खर्च कधी मिळणार, पुढच्या वर्षात 50 लाखाचं रिडक्शन मिळणार, चालू वर्षात मिळणार. आय होप यू अंडरस्टँड दिस स्मॉल बट डेंजरस क्लॉज. सेकंड पॉइंट इंटरेस्ट बद्दल आहे. आता प्रॅक्टिकल डिफिकल्टी बघा. मी बँकेत एफडी केली डिसेंबर 2022 मध्ये, 3 वर्षाची एफडी केली. एफडीच्या अगेन्स्ट लोन घेतलं फेब्रुवारी मध्ये. 31 मार्च पर्यंत एफडी वर व्याज अक्रू झालं 1.5 लाख आणि
लोन वर अक्रिव झालं 1,10,000. मी काही व्याज भरलेलं नाही. आता प्रश्न येतो 43B चा, की हे व्याज डिसअलाव करायचं का नाही, कारण का मी तेव्हा पण भरला नाही आणि ड्यू डेट पर्यंत पण भरणार नाही. आता इथे एक वर्डिंग बऱ्याच वेळा आपण मिस आउट करतो 43B मध्ये, आणि मुद्दामून त्या वर्डिंग आय वॉन्ट यू टू अंडरस्टँड. तो क्लास E काय म्हणतो, एनी सम पेएबल बाय असेसी as interest on any loan or advance from scheduled bank, cooperative bank, all that, in accordance with terms and conditions of the agreement governing such loan or advance. अरे कनेक्शन कट व्हायला लागलंय, पॉवर कमी झाली का? पॉवर कमी करायचं. हॅलो. इन अकॉर्डन्स विथ द टर्म्स अँड कंडिशन्स ऑफ द अग्रीमेंट. म्हणजे तुमचं जर बँकेबरोबर अग्रीमेंट आहे की ह्या लोनवरचं जे व्याज आहे, माझी एफडी मॅच्युअर झाल्यावर तुम्ही त्यातनं वसूल करणार आणि मी हे भरणं अपेक्षित नाही, अशी तुमचा जर बँकेबरोबर अग्रीमेंट आहे, तर आज हे व्याज ड्यू होतं का? नाही. So is there a delay in payment of the interest? Answer is no. Can there be a disallowance under 43B? Also answer is no. बऱ्याच वेळा ह्या क्लॉज कडे आपलं लक्षच जात नाही, कारण आपण नुसतं बँकेचं व्याज आहे ना, नाही पेड केलं तर डिसअलाव करा, डायरेक्ट तिथं आपला शॉर्टकट होतो आणि आपण पुढे जातो. But I feel this is one point we should take home for the discussion. Let me directly go to something very, very, very important. जाऊन दे, बाकी छोटे छोटे क्लॉजेस सोडून द्या. क्लॉज 44 GST. GST class 44 very, very critical. फार त्रास देतोय. आणि सगळ्यात पहिला प्रश्न, एंड ह्या क्लॉज मध्ये तुम्ही काहीही माहिती टाका, ह्याचा यूज इन्कम टॅक्सला 0, कॉम्प्युटेशन साठी यूज 0, जीएसटी साठी यूज 0. म्हणजे तुम्ही आम्हाला अशी माहिती मागताय ज्याची तुम्हाला काय किंमत नाही, तुम्हाला ह्या माहितीशी घेणं देणं नाही, जगात कुणालाही ह्याचं काही घेणं देणं नाही. का मागता? प्रॅक्टिकल प्रॉब्लेम. कारण का ज्या पद्धतीने माहिती मागितलीये, इतकी चुकीच्या पद्धतीने माहिती मागितलीये, आणि कारण नसताना अरे आम्ही इथं तो फॉर्म 9(9)C भरतो, तिथं आमचा जीव जातो, तिथं सगळं दिलेलं आहे, रेट वाईज अनालिसिस, URD, कॉम्पोजिशन, हे सगळं दिलेलं आहे. Already government, one of your departments has all the data in these fields ready-made available. Why are you forcing taxpayer to give the same data in another combination to another tax department? It's a waste. पण ठीक आहे, आता देणं भाग झालं. तर what is the requirement? Clause 44. So in clause 44, टोटल अमाउंट ऑफ एक्सपेंडिचर, या वर्षात टोटल खर्च किती आहे, त्या खर्चाचा ब्रेकअप द्यायचा आहे 4 पार्ट मध्ये. फर्स्टली, जर ते रजिस्टर्ड एंटिटीज कडे खर्च झाला असेल तर इज इट रिलेटिंग टू गुड्स विच आर एक्झेम्प्ट? कॉम्पोजिशन डीलर कडे पेमेंट केलंय, इज इट रिलेटिंग टू अदर रजिस्टर्ड एंटिटीज, आणि त्यांना टोटल पेमेंट किती केलं? आता टोटल पेमेंट कशाला पाहिजे तुम्हाला? तुम्ही खर्च मागितला ना. आता मी 10 लाखाचा माल खरेदी केला, 7 लाख पेमेंट केले, काय काय मिळणार आहे इन्कम टॅक्सला ह्या माहितीला घेऊन? किंवा उद्या ही जीएसटी ला माहिती दिली, काय मिळणार आहे यातलं? काय साध्य होणार आहे? इज देअर एनी टॅक्स इम्प्लिकेशन इन जीएसटी? नो. इज देअर टॅक्स इम्प्लिकेशन इन इन्कम टॅक्स? नो. इनफॅक्ट मी सांगितलं ना, ह्याच्यात मी काही जर भरून दिलं, माझ्या इन्कम टॅक्स कॅल्क्युलेशनला कुठं फरक पडेल का? नाही. फक्त अडचण काय आहे, ही माहिती ज्यावेळेस ते जीएसटी ला देतील, तो जीएसटी ऑफिसर काय करू शकेल, अरे अशी काही आकडे तुम्ही दिले, कुठून आले? रिकन्सिलेशन करून द्या. तुम्हाला माहिती, आज जीएसटी पोर्टलवर आपला डेटा असतो, पण ऑफिसर म्हणतो जीएसटी ऑडिटच्या वेळेस
मला तुमचे 3B डाउनलोड करून द्या. अरे मग तुम्हाला पोर्टल काय शो साठी दिलंय का? प्रॅक्टिकल प्रश्न आहे माझा. You are given the portal, you have full access. In 1 second you can download आणि तो डेटा टोटल 1 सेकंदात तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडनं प्रिंट आउट घेऊन काय मिळणार आहे? काय ना, ती फाईल जाड बनवायची असते. आम्ही काहीतरी काम केले. हा 44 क्लास पण तसाच आहे. अनफॉर्च्युनेटली ह्याच्यात मेहनत खूप आहे, आउटपुट 0 आहे. म्हणजे ह्यात ना टॅक्सपेअरला फायदा आहे, नाही कुठल्या इन्कम टॅक्स, नाही तर जीएसटी, कुणालाही असं अडिशनल इन्फॉर्मेशन मिळत नाही की ज्यातून दे कॅन गेट द बेटर डेटा. असं कुठेही त्यांना कुठेही आपल्याला अडिशनल बेनिफिट मिळत नाहीये. बट स्टील वी आर सपोज टू गिव्ह एनिवे. आता द्यायचंय, बळजबरी झालेली आहे. आता डेटा तर द्यायचा आहे, तो कसा द्यायचा आहे? त्यांनी एक्सपेंडिचर मागितले आणि एक्सपेंडिचर मध्ये त्यांनी काय सांगितलंय? टोटल एक्सपेंडिचर. म्हणजे असं नाही द्यायचंय तुम्हाला की प्रिंटिंग स्टेशनरी एवढे, माल खरेदी एवढे, लेबर चार्जेस एवढे. नो, सिम्पली आय विल सजेस्ट 2 लाईन्स. रेव्हेन्यू एक्सपेंडिचर, कॅपिटल एक्सपेंडिचर, फिनिश. एका लाईन मध्ये रेव्हेन्यू एक्सपेंडिचर आणि त्याचं बायफर्केशन, कॅपिटल एक्सपेंडिचर त्याचं बायफर्केशन. प्लीज नोट, रेव्हेन्यू कॅपिटल पर्यंत ठीक आहे, एक्सपेंडिचर अलावन्सेस नाही द्यायचे, नॉन जीएसटी आयटम्स नाही द्यायचे. डेप्रिसिएशन, डेप्रिसिएशन हा एक्सपेंडिचर नाहीये, हा अलावन्स आहे, हा क्लेम आहे, हा कुठेही येणार नाही अख्ख्या त्या लिस्टमध्ये. किंवा उद्या आपण सॅलरीज देतो, सॅलरी इज वन ऑफ द बिगेस्ट कंपोनंट्स. आपल्या पीएनएल मधला मेजर कंपोनंट सॅलरी असतो. सॅलरीचा सुद्धा काही आपल्याला त्या एक्सपेंडिचरच्या लिस्टमध्ये द्यायची काही गरज नाही, कारण इट इज नॉट अ ट्रान्झॅक्शन सब्जेक्ट टू जीएसटी. इट इज नेदर सप्लाय ऑफ गुड्स, नेदर सप्लाय ऑफ सर्व्हिसेस. इट इज डायरेक्टली आउट ऑफ द डेफिनेशन. तर पॉइंट इज, आपल्याला जो डेटा इझिली आयडेंटिफायबल आहे तो कुठला? की बाबा टोटल खर्च किती झाला, हा जीएसटी रजिस्टर्ड पर्सन पासून आहे का नाही हे मी लिहू शकतो. किंवा हा युआरडी कडचा खर्च आहे ते पण मी लिहू शकतो. अडचण कुठे येते? हा नॉर्मल डीलर आहे, कॉम्पोजिशन डीलर आहे. आता ह्याचा ट्रॅकिंग 90% टॅक्स पेअर्स कडे नाहीये. काही काही लोकांकडे सॅप ईआरपी सिस्टम्स आहेत, ठीक आहे, दे आर एबल टू ट्रॅक, कारण का त्यांच्याकडे ते तसं स्पेसिफिक रेकॉर्डिंगच आहे. बाय अँड लार्ज मेजॉरिटी पब्लिककडे असा डेटा अनफॉर्च्युनेटली नाहीये. त्यामुळे ही मेहनत क्लायंट कडनं करून घ्यायची. येस, येस, purchases is a part of expenditure. Purchase is very much part of expenditure. Absolutely correct. तर आता प्रॉब्लेम काय होणार? रेव्हेन्यू एक्सपेंडिचर तुम्ही देताय, तर इट विल इन्क्लूड परचेस प्लस तुमचे पीएनएल चे बाकी जे काय आयटम आहेत, अदर दॅन नॉन जीएसटी आयटम्स, किंवा नॉट, आय विल से, एक्सपेंडिचर इटसेल्फ. उद्या तुम्ही गुडविल राईट ऑफ केला असेल, डेप्रिसिएशन क्लेम केला असेल, ह्यांचा खर्चच नाही. इट इज नॉट अन एक्सपेंडिचर ऍज वी कॉल इट, कारण का त्याला कुठलंही पेमेंट होऊ शकत नाही. पण आता हा डेटा देताना मी सांगितलं तसं मी टोटल बायफर्केशन देऊ शकतो, रजिस्टर्ड, अनरजिस्टर्ड. रजिस्टर्ड मधलं इंटरनल बायफर्केशन फार अवघड आहे, कारण का बऱ्याच लोकांकडे तो डेटा नसतो. आणि अशा केसमध्ये जर तुमच्याकडे लिमिटेड डेटा आलाय क्लायंट कडनं, तुम्ही तो लिमिटेड डेटा द्या. डिस्क्लेमर 2 जागी द्या. वन डिस्क्लेमर at the client level, at the 3CB, and one disclaimer in the clause 44. 2 जागी तुम्ही डिस्क्लेमर टाकून द्या की असा लिमिटेड डेटा असल्यामुळे आम्ही एवढीच माहिती देऊ शकतो, ह्याच्यापेक्षा बाकीची माहिती आम्ही देऊ शकत नाही. डेटा असेल तर ठीक आहे, नसेल तर तुम्ही नक्की डिस्क्लेमर द्या की येस, जेवढा अवेलेबल होता तो डेटा आम्ही रिपोर्ट केलेला आहे आणि व्हेरीफाय केलाय. ह्याच्यापेक्षा पुढचं व्हेरिफिकेशन आम्हाला पॉसिबल नाही, कारण का आमच्या क्लायंटनी त्या पद्धतीने डेटा ठेवलेला नाही. तसं डिस्क्लेमर देण्याबद्दल काहीही प्रॉब्लेम नाही. ऍब्सोल्युटली इट इज अ एक्सेप्टेबल सिच्युएशन. त्यामुळे त्या क्लास 44 बद्दल तुम्ही नक्की क्लायंट कडनं पत्रव्यवहार करा. म्हणजे आम्ही ज्याला मॅनेजमेंट रिप्रेझेंटेशन लेटर म्हणतो, मॅनेजमेंट रिप्रेझेंटेशन लेटर घ्या क्लायंट कडनं की आमच्याकडे कुठल्या पद्धतीचा डेटा आहे, कितपत रिलायबल आहे, पर्टिक्युलरली क्लॉज 44 बद्दल. कारण नाहीतर उद्या तुम्ही काय उत्तर देणार आहे जशी आहे की बाबा तुम्ही का
हे फाईल केलं किंवा अर्धवटच का डेटा दिला किंवा दिलाच का नाही, तर यू शुड हॅव सम क्लॅरिटी. ठीक आहे ना. येस प्लीज. मी काय सांगितलं, उद्या एखादा क्लायंट आहे ज्याच्याकडे हा डेटाच नाही, तो म्हणतो साहेब मी डेटा देऊ शकतच नाही. ऍज अ चार्टर्ड अकाउंटंट आय विल राईट अ डिस्क्लेमर इन माय मेन रिपोर्ट सेइंग की दिस डेटा इज नॉट बीन मेंटेन्ड अँड प्रोव्हाइडेड बाय द क्लायंट, हेन्स वी आर अनेबल टू कमेंट ऑन द सेम. आणि मी डायरेक्टली तिथं ब्लँक सोडून पुढे जाऊ शकतो, काही अडचण नाही. आजच्या तारखेला सुद्धा बऱ्याच जणांनी हाच व्ह्यू घेतलेला आहे की आम्ही तो काहीच करणार नाही याच्याबद्दल. बरोबर. 44चं रिपोर्टिंग आजच्या तारखेला, मागच्या वर्षी तर जवळजवळ सगळ्यांनीच केलं नाही. चालू वर्षात सुद्धा 50% लोक म्हणतात ह्या वर्षी सुद्धा आम्ही नाही करत. कारण का त्यांचं लॉजिक एकच आहे की ह्या डेटाचं इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला काही घेणं देणं नाही. इट डज नॉट अफेक्ट माय कॉम्प्युटेशन, सो क्लायंट इज नॉट गिव्हिंग, वी आर नॉट रिपोर्टिंग. पॉसिबल टू टेक दॅट स्टॅन्ड. आय एम नॉट सेइंग की इनकरेक्ट आहे. राईट. सो हा मेन क्लॉज 44 आला. अँड फायनली लास्ट पॉइंट लेट मी टच की हा जो टॅक्स ऑडिट रिपोर्ट आहे, हा आपण रिवाइज करू शकतो का? प्रॅक्टिकल हार्डशिप बोलतो. माझा टॅक्स ऑडिट रिपोर्ट 30 सप्टेंबर पर्यंत फायनल करायचा आहे. रिटर्न क्लायंटनी भरायचंय 31 ऑक्टोबर पर्यंत. मी 30 सप्टेंबरला लिहितो की एवढा जीएसटी भरलेला नाही, किंवा एवढं बँकेचं व्याज दिलेलं नाही, किंवा हा टीडीएस भरलेला नाही, हे डिसअलावन्सेस करावे. आणि ह्यांनी 10 ऑक्टोबरला 12 ऑक्टोबरला ते सगळं पेमेंट केलं. आता जर हा टॅक्स ऑडिट रिपोर्ट असाच राहिला तर काय होणार? ते सगळे आयटम्स डिसअलाव होतील, जे ऍक्च्युअली डिडक्शन मिळाला पाहिजे. तर सीबीडीटीने क्लॅरिफिकेशन दिलंय की तुम्ही 31 ऑक्टोबर पर्यंत टॅक्स ऑडिट रिपोर्ट रिवाइज करू शकता फॉर मेकिंग दिस चेंजेस, आणि तो अपलोड करा विथ द रिवाइज युडिन. काही प्रॉब्लेम नाही. इट विल बी एक्सेप्टेड ॲज अ प्रॉपर अँड व्हॅलिड रिव्हिजन. हे नक्की 100% पॉसिबल आहे. पण असं फार रेअरली होतं की क्लायंट म्हणतो की बाबा मी नंतर काहीतरी पेमेंट करतो. 100 पैकी 95 क्लायंट काय म्हणणार, नाही 30 सप्टेंबर आहे ना त्याच्या आतच पेमेंट करतो, विषय संपून टाकू, ऑक्टोबर पर्यंत माहित नाही मला जमेल का नाही, करायचं तर आताच करून टाक. पण जे क्लायंट असतील की समजा आता एखाद्या क्लायंटला 2 कोटीचं एक जीएसटीचं पेमेंट देऊ फॉर सम रिझन, तो म्हणतो साहेब 2 कोटी मला आता 30 सप्टेंबर पर्यंत सवड नाहीये, 15 ऑक्टोबर पर्यंत पैसे येतील मी पेमेंट करतो. मी म्हणतो बाबा टॅक्स ऑडिट रिपोर्ट मला आज अपलोड करायचा आहे, तो टुडे आय विल मेन्शन अनपेड. रिटर्न भरताना आपल्याला क्लेम करायचे, तर मला मग पेमेंट झाल्यानंतर आय विल हॅव टू रिवाइज माय ऑनलाईन 3CD, and then only taxpayer will get the deduction, otherwise it will become a disallowance for the taxpayer. Right. So this is whatever I thought I could cover in the limited time I have. त्याच्यापेक्षा काही तुमच्याकडे काही प्रश्न उत्तर असतील तर आय एम रेडी टू ओपन फॉर द डिस्कशन फॉर एनी फर्दर क्वेश्चन्स यू हॅव. And I definitely would like to thank the association for giving me opportunity to revise my basic concepts of tax audit. बऱ्याच दिवसांनी मी बेसिक सेक्शन परत वाचला, ABCDE, आणि मी सांगितलं ना प्रत्येक वेळेस वाचला की काहीतरी आपल्या स्वतःच्या ज्ञानात भर पडते. येस. येस, इव्हन वन क्वेरी हॅज कम दॅट सर बोनस पेबलला सुद्धा हा कॉमन प्रॉब्लेम. बरोबर आहे, कारण का आपल्या भारतात काय पद्धत आहे, बोनसची प्रोव्हिजन करतो, दिवाळीला पेमेंट होतं, दसरा दिवाळीच्या वेळेस, आणि बऱ्याच वेळा ते दसरा दिवाळी 30 सप्टेंबर नंतरच असतात. तर त्यामुळे तिथे पण एक प्रॉब्लेम येतो की बोनस पेड होतो आणि आपल्याला नंतर त्या 3CD रिवाइज करावा लागतो. करेक्ट. नाही, MSME the principle is very clear. As long as the payment has happened during the year, there is no problem. Problem is only two conditions to be satisfied for the payment to micro and small. Is it outstanding on 31st March and it is also overdue? Two conditions. 31 मार्चला आउटस्टँडिंग पण आहे आणि 31 मार्चला ओव्हरड्यू सुद्धा आहे, तरच
43B चा डिसअलाउन्स होणार MSME साठी, नाहीतर नाही. हा हा काय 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 हा अनफॉर्च्युनेटली प्रॉब्लेम काय माहितीये का, की MSME Act has said the, if I remember the dates correctly, काहीतरी 45 days I think, 45 days आहे की the credit period will be agreed period or 45 days whichever is less. म्हणजे तुम्ही जरी अग्रीमेंट केलं की terms of credit 90 days, under MSME Act it will be restricted to 45 days. हा प्रॅक्टिकल प्रॉब्लेम आहे. So unfortunately we'll have to go with that. हा ड्यू प्लस ओव्हरड्यू, म्हणजे it has to be overdue on 31st March. Then only you are to consider for disallowance under 43B. During the year overdue झाले पण paid झाले, you don't have to report, you don't have to do anything, there is no tax implication. Yes. Even if vendor is not charging, you are supposed to pay. And you know the vendor, they don't even have to send you a notice. They have to simply upload the data in the MSME portal, and you will get a notice directly from the ministry. You have to pay so much interest. So they don't even have to send you invoice. Ideally, it is better you pay on your own unless they demand. But problem practically, let me tell you what happens. MSME vendor already तो छोटा माणूस असतो. इथं मोठी दादागिरी 1000 कोटीवाली कंपनी असते. कसलं व्याज मागतो, व्याज मागितलं तर कॉन्ट्रॅक्ट बंद करतो, संपलं. बिचारा काय मागणार आहे व्याज, तो म्हणतो मुद्दल मिळाली आणि पुढचं काम मिळते, पाच झालं. दिस इज प्रॅक्टिकल इश्यू. In real life, if you see corporate balance sheets, how many corporate balance sheets have interest paid to MSME debited to P&L? Very few. And I checked with many of the large companies and asked them what policies they are following. You know what mischief they are doing? They are drawing the check on the 30th day, handing it over physically after 90 days or whatever is their internally agreed period. But in the books, the entry happens on the 30th day correctly, and check is kept in reconciliation. This is a common way by which the larger corporates are getting away with this payments to MSMEs, unfortunately. Sorry? You will have to still pay the interest. You will have an opportunity to dispute before the forum, but there will be an interest liability under MSME Act. There is one query, there is a difference of opinion among some professionals. Some say that after 44 AD 45 from 1417, audit is not mandatory for eligible assessee, even if your income is below the prescribed percentage as presumptive taxation. While going through provision of 44 AD, we cannot find provision which says if you do not comply with provisions of 44 AD, then audit under 44 AB is mandatory. I think I was very clear because there are express provisions in both the sections. 44 AD, you should read subclass 4 and 5. 44 AD 4, what it says, where an assessee declares profit in accordance with the provisions of this section, and he declares the profit for any of the 5 years not in accordance with this. म्हणजे first thing to fit into 4, have you offered the profit under which section? 44 AD. Kaditari. And today you are opting out. If yes, then now I read the subsection 5. Notwithstanding anything contained in the foregoing provisions of the section, an eligible assessee to whom subsection 4 applies, means who has opted out, who was in 44 AD, who has opted out, तुम्ही सेक्शनच्या बाहेर पडलेला आहात, shall be required to maintain such books and get them audited and furnish the audit report under 44 AB. There is a direct provision for this, and the corresponding amendment is also there in 44 AB subclass E. So there is an express provision to do this.
first year of business, then you're open. Then audit वगैरह, nothing is required. If this is your year one of business and you have never gone for 44 AD because it's your first year, the option is open whether to remain in 44 AD or not to enter it at all. Then I can simply have normal books and file a normal ITR without audit in year one. Year one, definitely. Provisions? Provision for expenses have not been paid. Okay, 31st March 22, there were some provisions of 2 lakh. 1.5 lakh is paid, 50,000 is still outstanding. Okay. It is not necessary as long as the provision is actually payable. You have to identify to whom that money is actually payable. If it is just an ad hoc provision and now maybe it was a wrong estimate, 2 लाखाची प्रोव्हिजन केली, तुम्हाला कळलं 1.5 लाखच पेमेंट निघाला, तर आता 50,000 रिव्हर्स करायला पाहिजे. पण तुम्हाला माहितीये 50,000 आपल्या सीए ला द्यायचे, कारण का सगळ्यात जास्त आउटस्टँडिंग यांचंच असतं. बरोबर आहे का नाही? 2-2 वर्ष फी येत नाही, तर तुम्ही थोडेच रिव्हर्स करणार आहे. तर तुम्ही सीए म्हणणार आहे मला पैसे नको आता पुढच्या वर्षी, असं नाही होत ना. सो इफ द आयडेंटिफिकेशन इज पॉसिबल फॉर द एक्सपेन्स अँड यू नो की हा खरंच पेमेंट आहे, definitely, even if it is outstanding, no reversal. But if you feel that it is not payable at all, you should 100% reverse it. Outstanding, if it is actually there, identifiable expense, definitely no reversal is required. Tomorrow, even if income tax officer during assessment raises an objection, you can justify. Certain exempt incomes are shown in the audit report, which will already be added in computation of total income. It is added again in 143(1) order. What is solution? Practical solution, revise your audit report. काय होतं? The CPC software in some cases has gone wrong. And what is happening? Even if you are showing it as exempt, it has treated it as taxable. तर तुम्हाला रिपोर्टिंग थोडं चेंज करावं लागेल. Whatever you have done in your 3CD, updated, revised, updated tax audit report upload करा. रिटर्न ऑटोमॅटिकली एका दिवसात नील मध्ये प्रोसेस होऊन येईल. प्रॅक्टिकल डिफिकल्टी मी बघितली. एका केसमध्ये माझ्या क्लायंटचं 1.5 कोटीचं भाडं होतं, हाऊस प्रॉपर्टी इन्कम, क्रेडिटेड टू P&L. Sorry, not credited to P&L, shown in capital. Ata, we have shown it clearly that it has come, sorry, it is come out from here and added to the house property. What they have done, they have added to business also and they have taxed it under house property also. आता ₹1 कोटी डिमांड आहे. 4 वेळा रेक्टिफिकेशन केलं, सीपीसीशी बोललो, काय नाही झालं. शेवटी इंडियन जुगाड, tax audit report update kela, in 1 day 1 crore demand vanished. Practical solution, I'm giving you practical solution because this may not necessarily be legally perfect, but this is the practical solution because of CPC. Even after I did it after 1.5 years. So that's why I'm saying I did it after 1.5 years. In fact, last month for AY 21-20. Correct. Okay, very good question. While doing the uploading, and this error can happen from anybody. It's a clerical error. The audit report was uploaded correctly by the CA. Unfortunately, the attachment of the balance sheet was of another client. Very common error. The wrong balance sheet was attached, but for a XYZ client. Now, what is to be done? Answer is simple. You update your audit report without, and you should not have any problem at all. Even after October, there is no problem. नाही, लिगली आहे. आपण आता सगळं प्रॅक्टिकली बोलतोय सर. लिगली काही विषय नाही चालला. आता प्रॅक्टिकली हे रिअल लाईफ हार्डशिप मी फेस करतोय सीपीसी मध्ये. आता काय करू? की माझ्या स्टाफ कडनं चुकून फाईल दुसरीच अपलोड झाली. आता मी काय करायचं?
That is what we are dealing with. जॉइंट अकाउंट आहे 2.5 कोटीचा टर्नओव्हर झालाय, देन फाईल सेपरेट इंडिव्हिज्युअल रिटर्न अँड टॅक्स ऑडिट रिक्वायर्ड. आता जॉईंट अकाउंट आहे. पहिला प्रश्न, तुम्ही सेव्हिंग अकाउंट मध्ये 2.5 कोटीचा टर्नओव्हर केलाय. It's a fundamental doubt because how can you have a joint account in which you have turnover? You can have receipts in that account, but jointly, I don't think you can have a turnover of any business in a particular joint account because business will be either in a proprietary name or in a partnership name. So, in practically situation, अवघड वाटते मला. Purchases made from MSME on 20th March. Payment made to MSME on 20th of May. Whether disallowance, answer is no. Was it outstanding and overdue on 31st March? My question was outstanding and overdue on 31st March. Then only disallowance. Turnover for delivery of shares. Very simple. Actual value. Sometimes I am a trader in shares. I have purchased shares. Physical delivery has come to my demat account. Value of those shares is 5 crores. Purchase cost is 5 crore. And tomorrow I sell it for 5 crore 10 lakh. My turnover is 5 crore 10 lakh. Full value will come. This is like your full value of the goods. Full value will be taken. Please guide us for section 44AB read with section 50A in the state of Goa. गोवा सेक्शन 5A. एक तर आपल्याला एक्सपोजर फार कमी आहे गोव्याचा, आपला संबंधच नाही. Goa has a very interesting concept. They follow the Portuguese civil code. And there is a section 5A of the Income Tax Act which recognizes the Portuguese civil code. It says if you are a person, individual residing in Goa and you are covered by the Portuguese civil code, then they follow the principle known as communio dos bens, which means community property. नवऱ्याने काहीही उत्पन्न कमवलं, wife is automatically 50% owner and the income is automatically divided 50-50. You don't have to do tax planning, you have to do only marriage planning. Except salary, of course. This does not apply to salary. So let us say husband or wife has a business or both have businesses. They will compute their business incomes. 50% will be included in income of husband, 50 in the income of the wife. That is how the calculation happens. Now, as far as the business is concerned, say the wife is carrying on business or only husband is carrying on business. Audit तर त्यांचाच होणार आहे. Audit will be done of that entity. For calculation of for the computation of income, समजा net profit 20 lakh. 10 lakh will be included in husband's income and 10 lakh will be included in wife's income. But audit will be done once only. You don't have to do two separate tax audits. Of course, this is based on my limited understanding of the Portuguese civil code. Probably maybe a chartered accountant from Goa may throw better light on this. But this is what is my basic understanding. Okay. If turnover between 1 crore to 2 crore, but income is below taxable limit, then is tax audit required? See, section 44 AD काय म्हणतो की you have opted out. म्हणजे you don't want to show income more than 6% or 8%. You want to show less income. My turnover is say 1.5 crore. But my income is 2 lakh. Below basic exemption. Basic exemption पेक्षा जर कमी उत्पन्न जर असेल तर I am exempted from books, I am exempted from audit also. Please note, मी 44 AD च्या बाहेर आहे. माझा टर्नओव्हर 1 आणि 2 कोटीच्या मध्ये आहे आणि मला माझं उत्पन्न सुद्धा 2.5 लाखाच्या पेक्षा कमी आहे. तर मला 44 AD4 अप्लाय होत नाही. कारण का there it is mentioned if my income is exceeding basic exemption, then books, then audit. Otherwise मला इथे ह्या केसमध्ये टॅक्स ऑडिट करायची गरज नाही. Yes, please.
Yes, LLP. LLP ला section 44 AD is not applicable. 44 AD is not applicable. So you have to show whatever is actual. तुमचा लॉस असेल तरी दाखवा without any tax audit. No problem. All the deductions are applicable. So LLP you will do normal calculations without even looking at 44 AD. म्हणजे तुम्हाला फक्त 44 AB ऑडिट आहे का नाही एवढंच बघायचंय. 44 AD presumptive taxation section applicableच नाही LLP ला. In case of firm, if net profit before appropriation of interest and remuneration is more than 8% and after appropriation is less than 8%, then obviously is audit applicable? My answer is assuming you have earlier gone for 44 AD, now 100% audit will be applicable because you are showing the profit less than 8%. Last query, my turnover is 3 crore for the financial year 20 to 23. Receipt and payment by account pay check is 95%. I have not got audited and file return. Then next year, am I liable for TDS 100%? See, 2 वर्षापूर्वी TDS मध्ये अमेंडमेंट झाली आहे. आधी TDS मध्ये रूल काय होता की मागच्या वर्षी जर मी ऑडिट झाला असेल तर या वर्षी मी TDS करायचं. आता त्यांनी रूल काय केलाय टर्नओव्हर टाकलाय तिथे TDS सेक्शन्स मध्ये. इफ आय एम इंडिव्हिज्युअल HF मागच्या वर्षी माझा टर्नओव्हर 1 कोटीपेक्षा जास्त किंवा टर्नओव्हर 50 लाखापेक्षा जास्त तर ह्या वर्षी मला TDS सेक्शन्स लागणार. So even if last year I have not done any audit because I am fitting into that category of 3 crore and I'm getting the benefit of that 5% cash benefit. या वर्षी 100% मला TDS सेक्शन सगळे ऍप्लिकेबल होणार. I will have to comply with all the TDS. Partnership firm turnover 90 lakh and it has a loss. Whether audit will be required? Yes. If turnover is more than 1 crore and loss, still will audit be required? Yes. How to identify supplier is registered in MSME? That is headache of your customer and his supplier. So he has to do that effort. You have to depend on the management representation given by him. This is the list of suppliers of our company who are covered by this MSME. That is how you have to proceed. Okay.